आपण महाबळेश्वरच्या भिलार या ज्ञानग्रामामध्ये विचारांना दिशा देणारं अधिवेशन या ठिकाणी आयोजित केलं। मागच्या वर्षीचं दुसरं अधिवेशन हे कोल्हापूरच्या कणेरी मठामध्ये परंपरा आणि संस्कृतीची सांगड घालणारं ठरलं आणि तिसऱ्या या राष्ट्रीय महाधिवेशनामध्ये आज आम्ही पणजी गोवामध्ये आलेलो आहोत आणि या संपूर्ण अधिवेशनाचं स्वागताध्यक्ष म्हणून ज्यांनी हे स्थान भूषवलं आणि या संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी त्यांचंही मार्गदर्शन आम्हाला अतिशय महत्त्वाचं लाभलं असे गोवाचे समाज कल्याण मंत्री नामदार सुभाषजी फळदेसाई साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण सकाळी याचं उद्घाटन केलं। यानंतर आता हे दुसरं सत्र कार्यक्रमाला खरं तर उद्घाटनासाठी वेळ लागणार होता, मुख्यमंत्री साहेब येण्यासाठी थोडासा वेळ होता, त्यामुळे आपण परिसंवाद सुरुवातीला सकाळी सुरू केले। त्यामध्ये 3 मान्यवरांना आपण विविध विषयांवरती ऐकलं आणि यानंतर याच परिसंवादातल्या चौथ्या वक्त्यांना आपण इथं ऐकणार आहोत। गोवा राज्याचे सन्माननीय माजी माहिती आयुक्त म्हणून त्यांचं योगदान लाभलेलं आहे आणि याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी ते आपल्याला जबाबदारीचे बदलते टप्पे आपल्या पत्रकारितेच्या जबाबदारीचे बदलते टप्पे आणि आव्हाने या विषयावरती या परिसंवादामध्ये आपल्या सर्वांसोबत संवाद साधतायत असे सन्माननीय श्री संजयजी ढवळीकर यांना आपण ऐकणार आहोत आणि त्यांना मी टाळ्यांच्या गजरात इथे आमंत्रित करते, त्यांनी मंचावरती उपस्थित राहावं। सध्या ते ज्येष्ठ संपादक म्हणून योगदान देत आहेत, संपादक संचालक म्हणून कोकण साध इथं योगदान देणारे संजयजी ढवळीकर सर आज आपल्याला पत्रकारितेचे बदलते टप्पे आणि आव्हान या विषयावरच्या माध्यमातून आपल्या परिसंवादामध्ये आपला सहभाग नोंदवत आहेत। येस, सन्माननीय ढवळीकर सर। मगाशी अनाउन्स केल्याप्रमाणे नामदार उदयजी सामंत साहेब आणि नामदार जयकुमारजी गोरे साहेब या गोव्यामध्ये आलेले आहेत। फक्त 5 मिनिटांमध्ये त्यांचंही आगमन होईल आणि आपण पुढच्या सत्राला सुरुवात करतोय। नमस्कार। खरं तर जेवणानंतर थोडीशी सुस्ती आलेली असते आणि तशी सुस्ती येण्याची दाट शक्यता असते, प्लस त्याच्या जोडीला इथं वातानुकूलित सभागृह आहे। सकाळपासून निवेदिकेला सांगावं लागलं की AC कमी करा, AC कमी करा, पण त्यामुळे मला जरा भीती होती की जेवणानंतर ह्या पत्रकारितेच्या बदलत्या टप्प्यांबद्दल किंवा आव्हानांबद्दल जर मी बोलणार असेल तर ऐकायला किती लोक असतील आणि खरोखरच ते ऐकतील का। पण मला वाटतं मी धन्यवाद मुख्यतः देईन गरुड, धन्यवाद। तुम्ही जी काही कविता इथे सुनावली, ऐकवली आणि त्याच्यातनं जे स्फुरण चढलेलं आहे ना, मलाही स्फुरण चढलं आणि सगळ्यांनाच, कारण आपण सगळेच डिजिटल पत्रकार आहोत आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पत्रकारितेशी संबंध आलेला आहे। तर अधिक प्रस्तावना न करता व्यासपीठावरील उपस्थित आमचे गोव्याचे राज्यसभा सदस्य, लाडके खासदार आणि भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष श्री सदानंद तानावडे, राजा माने साहेब, अनिल पाटील, आमचे गोव्याचे माझे मित्र आणि इथल्या गोवा प्रदेशाचे अध्यक्ष संघटनेचे सगळे पत्रकार बंधू भगिनींनो, विषय खरं तर आपल्याला सगळ्यांना माहिती असलेलाच आहे माझ्याकडे विषय की पत्रकारितेचे बदलते टप्पे आणि आव्हानं। मी थोडासा त्याच्या पुढे जाईन की पत्रकारितेचे बदलते टप्पे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे त्याच्यावर मी जास्त वेळ नाही घालत, त्यामुळे म्हणजे ओघवता त्याचा मी उल्लेख करेन। त्यानंतर मग त्या बदलत्या टप्प्यांबरोबर येणारी आव्हानंही येतातच, म्हणजे जेव्हा जेव्हा एक टप्पा बदलतो किंवा जेव्हा जेव्हा स्वरूप बदलतं त्या वेळेला नवं आव्हान उभं राहतं आणि ते सगळी त्या प्रक्रियेत असणारे प्रत्येक माणूस, स्त्री पुरुष किंवा पत्रकार त्या आव्हानांचा सामना करायला सज्ज व्हावंच लागतं, कारण सर्वाईव्ह व्हायचं आहे, कारण टिकून राहायचं आहे या आपल्या क्षेत्रामध्ये। आणि हे सगळं करत असताना शेवटी मी थोडासा वेळ याच्यावर बोलेन की एवढं सगळं असेल तर मग आपल्याला काय करायला पाहिजे। आपण ह्या आव्हानांचा मुकाबला करून बदलत्या टप्प्यांमध्ये याच्याही पुढे, मगाशी सौमित्रनं किती छान सांगितलं इथे अगदी की AI आहेच आहे प्रत्येकाच्या आयुष्यात, आपल्याला माहिती नाही। म्हणजे मलाही असं एक वाटलं की मला वाटायचं की मी AI काही वापरत नाहीये, माझा काय अजूनही मी जर काही बोलायचं असेल, भाषण करायचं असेल, माझा अनुभव, माझ्यातली माहिती आणि थोडंसं वाचन याच्या आधारे मी माझे मुद्दे काढतो आणि तयारी करतो। पण मला असंही माहिती आहे काही वक्ते म्हणा किंवा काही आता सगळ्या क्षेत्रांमध्ये असतात की जे पटकन यायला ChatGPTला विचारतात मला अमुक अमुक करायचं आहे, जे काही रेडीमेड येतं ते वाचून दाखवलं, काम झालं, खलास। बेसिकली हेच आव्हान आहे की मेंदूला कामच द्यायची गरज नाहीये। आता ह्यांनी जी कविता वाचली हे त्यांचा मेंदू खूप कार्यक्षमतेनं चालतोय
आणि त्यांना तळमळ त्यांची जागी आहे आणि म्हणून त्यांना ती कविता सुचली आणि म्हणून त्यांनी त्या नेटानं इथे सांगितलेलं असेल आणि परवानगी घेतली असेल व्यासपीठाची की मी ती कविता वाचतो किंवा मला जरा संधी द्या म्हणून. हे जर स्पिरिट आपण आपल्या जागं ठेवलं आणि जर आपला मेंदू सतत कार्यक्षम ठेवला तर मला नाही वाटत की या आव्हानांचं आपण काही भीती बाळगायची गरज आहे किंवा बदलतं स्वरूप अरे बापरे AI पुढे काय येणार याची भीती बाळगायची गरज आहे. हे अगदी मुळात जर पत्रकारितेचं स्वरूप म्हटलं आपण बघितलं तर मी म्हणेन की पत्रकारिता अगदी सुरुवातीला जेव्हा पत्रकारिता म्हणजे काय हे माहीत नव्हतं किंवा पत्रकारिता असा उल्लेखही होत नव्हता त्यावेळेला ही पत्रकारिता अस्तित्वात होती पण आपल्याला ते माहिती नसायचं की किंवा आपल्या पूर्वजांना ते माहिती नसायचं की हीच पत्रकारिता आहे. उदाहरणार्थ मी सांगेन की एक बातमी दुसऱ्या माणसाला सांगणं किंवा एक निरोप शिवाजी महाराजांच्या काळात त्यांचा निरोप घेऊन घोड्यावरनं तो दुसरीकडे जायचा किंवा अशा ही एका अर्थाने पत्रकारिताच होती. म्हणजे तो महाराजांकडची बातमी किंवा महाराजांकडचा संदेश तो आपल्या वेगळ्या ठिकाणी घेऊन जायचा किंवा तहाची बोलणी व्हायची युद्धानंतरची बोलणी व्हायची. तर ह्या सगळ्या ह्याच्यात मला वाटतं की तसं आपण काही वेळा म्हणजे पत्रकारिताच होती असं एक मला वाटतं. काही वेळा असंही म्हटलं जातं की नारद मुनींचा आपण उल्लेख करतो की नारायण नारायण म्हणून ते तिन्ही विश्वात संचार करायचे की कोण होते हे नारद मुनी. मला वाटतं की इकडची बातमी तिकडे तिकडची बातमी इकडं असं करणारे नारद मुनीच होते. आपण चेष्टेनं म्हणतो की काय तू कळीचा नारद झालास का तर कळीचा नारद हा भाग वेगळा असतो ते करणारे त्यांना करू द्या परंतु आपण पत्रकार हे त्या नारद मुनीचेच वंशज असतो का कळी लावण्याचं काम आपण करत नाही माहिती देण्याचं काम करतो. त्यामुळे बोली स्वरूपात सुरू झालेली पत्रकारिता साधारणपणे 150 वर्षांपूर्वी किंवा 250-270 वर्षांपूर्वी मुद्रित स्वरूपात आली. तिथनं नियतकालिका सुरू झाली. उदाहरणार्थ आपल्या लोकमान्य टिळकांनी केसरी सुरू केलं. ते काही दैनिक नव्हतं रोज सुरुवात केली तेव्हा की ते एक माध्यम होतं आठवड्यातनं एकदा दोनदा कधीतरी निघायचं गरजेप्रमाणे. महात्मा गांधींचा हरिजन अनेक प्रकाशनं होती. पुढे मग ती दैनिकं झाली आणि त्याचबरोबर साधारणपणे रेडिओचं आगमन झालं. रेडिओला सुद्धा आपल्याकडे 125 वर्षांचा इतिहास आहे. आपल्याकडे म्हणजे जगाच्या दृष्टीनं मी म्हणतोय आपल्याकडे थोडा उशिरा आला पण आपल्याकडे एकूण रेडिओला सुद्धा 125 वर्षांचा इतिहास आहे. पेपरनं वर्तमानपत्रांना साधारण 250 वर्षांचा आपला इतिहास आहे. पुढे जात आलं. त्यानंतर मग इलेक्ट्रॉनिक मीडिया आला. टीव्ही चॅनल्स आले. मर्यादित वेळेत चालायचे नंतर मग अमर्यादित वेळ सुरू झाला म्हणजे 24 तास संपले तरी ते चॅनल चालूच आहेत अशा तऱ्हेचा मीडिया आला. डिजिटल मीडिया आला. या प्रत्येकात आव्हानं येत गेली. डिजिटल मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया आला त्याबरोबर सिटिझन जर्नलिझम सुरू झालं म्हणजे आपण प्रत्येक नागरिक पत्रकार अशा तऱ्हेनं पत्रकारिता सुरू झाली. त्याचबरोबर पुढचं पाऊल काय झालं सोशल मीडिया आला. स्मार्टफोन आला. पूर्वी मोबाईल हातात आले होते सगळ्यांच्या पण स्मार्टफोन नव्हता आला. स्मार्टफोन आल्यानंतर फोटो काढणं बातमी पाठवणं माहिती शेअर करणं असलेली नसलेली मगाशी उल्लेख झाले आपल्या फळदेसाईंनी इथे सांगितलं की इमेज बिल्डिंगला आम्ही खूप त्रास घेतो 10 वर्ष काम करतो परंतु एका फटक्यात एक पत्रकार किंवा नॉन पत्रकार आपल्या एका चुकीच्या माध्यमातून त्या राजकारण्याची त्या नेत्याची बदनामी करून सोडू शकतो. हे एवढी ताकद पॉझिटिव्ह अर्थानं आपण घेऊ. या ताकद ह्या मीडियाची अशी तयार होत गेली. सिटिझन जर्नलिझम आलं सोशल मीडिया आलं आणि हे सगळं करता आता आपण AI पर्यंत येऊन इथे ठेपलोय. AI काय आहे हे मला वाटतं आपण सगळेजण म्हणजे तानवडे साहेब तुम्ही सोडून बाकी सगळेजण इथे होते आणि त्या AI मधनं काय होऊ शकतं हे आपण आत्ता एक काही मग सकाळच्या सत्रात आपण बघितलं. हे सगळं करता हा प्रवास करता आव्हानं जर म्हटली मी म्हटलं मगाशी तसं की आव्हानं आहेतच आहेत. प्रत्येक प्रवासात प्रत्येक टप्प्यात नवं आव्हान येत गेलं. सगळ्यात महत्त्वाचं आव्हान मला काय वाटतंय की टिकाव कसा धरायचा आपण टिकायचं कसं हे डिजिटल समोर जसं आव्हान आहे तसंच सगळ्यात जुन्या प्रिंट माध्यमासमोरही आव्हान आहे. TV समोरही आव्हान आहे. ह्या सगळ्या स्पर्धेत ह्या सगळ्या वेगात आपण टिकाव कसा धरायचा या वेगाशी स्पर्धा कशी करायची आणि ह्या सगळ्या स्पर्धेत आपण आपलं अस्तित्व वेगळेपण कसं राखायचं हे सगळ्यात मोठं आव्हान. आज याच्यात मग आर्थिक प्रश्न म्हणजे सगळी आव्हानं आपण एवढ्यातच आपण घेऊ शकतो की ह्या सगळ्या आव्हानाच्या मुळाशी मला वाटतं की काय आहे तर स्पर्धा आणि अर्थकारण. आज आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेलाच आता त्यांनी वेदना मांडली की एकच संपादक असतो तोच रिपोर्टर असतो तोच प्रोड्युसर असतो तोच कॅमेरामॅन असतो तोच
अँकर पण बनतो आणि त्याचा प्रसारही करायचं काम तोच करतो. अशा तऱ्हेनं हा मीडिया चालतो. परंतु हेच जर त्यांना आज आर्थिक बळ सक्षमपणे मिळालं तर त्यांच्यासमोरचं सगळ्यात मोठं आव्हान आज दूर होतं आणि त्यांचा जो दर्जा आहे आणि त्यांच्या जी कल्पकता आहे ती ते अधिक चांगल्या ते म्हणजे मी प्रातिनिधिक त्यांना म्हणतोय, पण इथं बसलेले सगळे डिजिटल पत्रकार त्या ह्याच्यातनं जाऊ शकतात, पुढे जाऊ शकतात. त्यामुळे आर्थिक आव्हान आणि स्पर्धेचं आव्हान, एक वेगाची स्पर्धा करण्याचं आव्हान हे करत असताना कल्पकता जर आपल्याकडे असेल आणि आर्थिक बळ असेल तर आपण ह्या गोष्टी आपण जाऊ शकतो. त्याचबरोबर फेक न्यूज हा राजकारण्यांनाच नाही तर सगळ्यांना भीती वाटावी, सगळ्यांनी भीती बाळगावी असा हा एक विषय आहे की फेक न्यूज काही कळलेलं आणि न कळलेलं आपण पसरवणं किंवा माहिती असताना सुद्धा की ही बातमी नाहीये, कन्फर्म झालेली नाहीये. पहिलं पत्रकाराचं काम काय असतं की आम्हाला शिकवलं जायचं सुरुवातीला की पहिलं बातमी कन्फर्म करा, नक्की घडलंय का, घडलं असेल तर काय घडलंय. आज दुर्दैवानं असं झालंय की मी जर ते कन्फर्म करायला गेलो, मला वाटलं की मी तानावड्यांना विचारावं असं ते राजकारणात झालंय का, खरं का, पण मला तेवढ्याच वाटतं की पण तो जो पत्रकार आहे मी त्याला विचारत बसेपर्यंत हा आपली बातमी देऊन टाकेल, मला मागे पडून नाही चालणार. त्यामुळे मग मला पुढे जायचंय. ह्या सगळ्या ह्याच्यात काय होतंय तर कन्फर्म न करता किंवा खातरजमा न करता बातमी देणं ही स्पर्धा जी झाली त्याच्यातनं फेक न्यूज किंवा त्याच्यातनं चुकीच्या बातम्या, सेन्सेशनलिझम म्हणजे काहीतरी असं प्रचंड एकदम उत्सुकता निर्माण होईल अशा तऱ्हेचं एक वादळ निर्माण करायचं. दुसरं मी म्हणेन आव्हान की पत्रकारितेचं शिक्षण आपल्याकडे जसं मीडिया बदलतोय, ज्या वेगानं मीडिया बदलतोय त्या वेगानं बदलत्या मीडियाचं शिक्षण आपल्याला मिळत नाहीये. आपण शेवटी सगळे पत्रकार आपण अनुभवातनंच शिकत पुढे चाललोय, चुका करतोय, ठेचाळतोय, पडतोय आणि मग उभं राहून पुन्हा आपण पुढे जातोय. त्यामुळे दुर्दैवानं आपल्याकडे बदलांचं अधिक वेगानं, अधिक कार्यक्षमतेनं शिक्षण देण्याची व्यवस्था ही आपल्या ह्या पत्रकारितेच्या क्षेत्रात नाहीये. ते एक मोठं आव्हान आहे. त्याचबरोबर मी म्हणेन की सुरक्षा, पत्रकारांची सुरक्षा हा खूप मोठा विषय, हा खूप मोठं आव्हान आहे. म्हणजे एक तर सुरक्षा म्हणजे याच्यात मी 2-3 अंगांनी म्हणेन की सुरक्षा म्हणजे पहिलं म्हणजे कुठेही जाऊन भिडावं लागतं. अपघात झाला तिथपासून ते एखाद्या कार्यक्रमापर्यंत किंवा काही इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझम करणाऱ्यांना हे माहिती असेल की खूप रिस्क असते, खूप आपण धोके पत्करावे लागतात आणि तिथे संरक्षण करायला कुणीही येत नसतं. बऱ्याचदा आश्वासनं खूप मिळत असतात किंवा घोषणा होत असतात की असं संरक्षण, हा कायदा, तो कायदा. ज्याला त्या घटनेत त्या घडामोडीच्या ठिकाणी तिथं जावं लागतं त्यालाच समजतं की आपली स्वतःची सुरक्षा किती धोक्यात आहे ती. याचा दुसरा भाग आणि तिसरा भाग हा आहे की मी म्हणेन की शारीरिक स्वतःचं आरोग्य सुरक्षा याच्याखालीच मी घेईन की किती पत्रकार असे आहे, आज तुम्ही सुदैवी आहात की अधिवेशनाच्या निमित्तानं तुम्हाला वेळेत जेवण मिळालं. असे किती पत्रकार आहेत, डिजिटल असेल, प्रिंटमधले असतील, टीव्हीचे असतील की जे 1-1:30 वाजला दुपारचं जेवण केलं, 8, 8:30, 9 वाजले रात्रीचं जेवण केलं किंवा संध्याकाळी 5 वाजले एक चहा घेतला. हे होतं का कधी कोणाला? सकाळचा चहा बऱ्याच जणांच्या नशिबातच नसतो, कारण रात्री उशिरा झोपलेले असतात आणि सकाळ कधी उजाडलेली असते माहीत सुद्धा नसते. याच्याबद्दल कुटुंबियांच्या तक्रारी असतात आणि म्हणजे हे आपण जगत असतो. हे जगत आपण पुढे गेलेलो असतो. त्यामुळे स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष हे आव्हान एक महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर मानसिक, याचा कोणी विचार केलाय का? आपण इथे असुरक्षित वातावरणात काम करतो, याचा मानसिक परिणाम आपल्यावर होत असतो. ही सगळी आव्हानं, आर्थिक आव्हान मी म्हटलं असतो आहेच, कामाचा ओव्हरलोड, वेगवेगळ्या परिस्थितीशी जुळवून घेण्याचं आव्हान, ह्या सगळ्या आव्हानातनं आपण जात असताना अगदी थोडक्यात मी याच्यातनं मग आपण भविष्य आपलं कसं घडवायचं, आपण घडवू शकतो का भविष्य? निश्चित घडवू शकतो आणि तो विश्वास आहे. म्हणून आज इथे एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही सगळ्या देशभरातनं इथे जमलात, म्हणजे आम्हाला संधी मिळाली इथे तुम्हाला इथं बघण्याची. हा भविष्यात आपण टिकून राहायचंय, ठामपणे टिकून राहायचंय आणि पुढचे मार्ग काढायचे आहेत. याच्यात मला दिसतात त्या मार्गांचा फक्त मी उल्लेख करतो माझं हे संपवण्याच्या आधी. सगळ्यात महत्त्वाचं मला वाटतं की दर्जा टिकवावा लागेल. जर दर्जा नसेल आणि वास्तवाचं भान नसेल आणि जर तुम्ही खातरजमा करून बातमी देणार नसाल तर मग आपण तिथे टिकू शकणार नाही. आर्थिक बळ हवं. ते कसं मिळवायचं? योग्य मार्गानंच मिळवणार असाल तर त्याच्यात दीर्घकालीन आपण टिकू शकतो. नसेल तर तेवढ्यापुरतं कोणतरी असं वर येतं, आपला काहीतरी प्रभाव पडतो आणि नंतर मग जातात, विस्मृतीत जातात, दिसत सुद्धा नाही कुठं होते म्हणून ते. त्यामुळे त्यापेक्षा आपण योग्य मार्गाने जाणं, मजकुराचा दर्जा सतत वाढवणं,
सबस्क्रिप्शन स्कीम, सबस्क्रायबर मॉडेल हे आता युरोपमध्ये, अमेरिकेत खूप चालतात. आपल्याकडे अजून तेवढं रुळलेलं नाही आहे. हिंदू किंवा काही मोठ्या ग्रुप्सनी सुरू केलं आहे, टाइम्स ऑफ इंडियाने सुरू केलं आहे, जे कठीण काम आहे. म्हणजे आपण आपला मजकूर, दर्जात्मक मजकूर विकण्याचा प्रयत्न करायचा. ते झालं तर त्याच्यातनं आपण सर्व्हाइव्ह होऊ शकतो. आणि याचबरोबर मी म्हणेन की तंत्रज्ञानाचं जास्तीत जास्त आपण जुळवून घेणं, वापर करणं, योग्य पद्धतीनं समाज घडवण्यासाठी समाजाशी जर आपण एकरूप असू, समाजाशी जर आपण जोडलेलो असू, तर आपली ही पत्रकारिता पुढे जाणार आहे. नाहीतर मी समाज एकीकडे चाललाय आणि आपण भलतंच काहीतरी करत चाललोय, ब्रेकिंग देतो, हे देतो, ते, याच्यातनं काही पत्रकारिता चालणार नाहीये. समाजाशी संबंध ठेवून आपण जगलो आणि सामाजिक दृष्टिकोनातनं पत्रकारिता केली तर डिजिटल असेल, प्रिंट असेल, TV असेल, कोणत्याही माध्यमातनं केलेली पत्रकारिता टिकेल आणि सक्षमपणे चालेल. एवढंच मला ह्याच्यात मला भविष्य दिसत आहे आपल्या पत्रकारितेचं. संपतोय मी. ह्यातच मला आपल्या पत्रकारितेचं भवितव्य दिसत आहे. मर्यादित वेळेत 2-4 गोष्टी तुमच्यासमोर मांडता आल्या. यातल्या काही गोष्टी प्रत्यक्षात आणणं हे कठीण असतं, काही गोष्टी आपल्या हातात असतात, काही आपल्या मर्यादेच्या पलीकडे असतात. परंतु मी एक तत्व कायम गेल्या 35-40 वर्षात पाळलंय की काम करत असताना आपल्याला जेवढं जमतं, आपल्याला जेवढं पटतं, योग्य मार्गानं जाणं, मार्ग सोडायचा नाही. आणि आपण त्या दिशेनं जात राहिलो तर समाज, लोक आपल्याबरोबर येतात आणि आपण आपली पत्रकारिता घडवू शकतो. हे मी बघितलंय. आपणही अवश्य बघावं, अनुभव घ्यावा. आणि बाकी गोव्यात आला आहात, काल परवा फिरला असाल, अजूनही फिरायचं असाल, फिरा, आनंद घ्या. गोवा चांगला, सुंदर आहे, शांत आहे. त्याचाही आनंद घ्या. आणि मला इथे बोलायची संधी दिली आणि आपण ऐकलं याबद्दल आयोजकांचे, आपल्या सगळ्यांचे धन्यवाद, आभार. पत्रकारितेचे बदलते टप्पे आणि आव्हानं या विषयावरती अतिशय सुंदर असे विचार आणि आपल्या प्रत्येकांना अतिशय सुंदर असं मार्गदर्शन करणारे सन्माननीय संजयजी ढवळीकर सर यांनी या परिसंवादामध्ये आपला सहभाग नोंदवला, आपले विचार इथं व्यक्त केले. यासाठी त्यांचे आभार व्यक्त करताना या परिसंवादामध्ये सहभागी झालेल्या वक्त्यांचा आपण इथे सन्मान करतोय. सुरुवातीला आताच ज्यांना आपण इथं ऐकलं असे सन्माननीय संजयजी ढवळीकर, गोवा राज्याचे माजी माहिती आयुक्त म्हणून त्यांचं योगदान इथं लाभलेलं आहे आणि आज या परिसंवादामध्ये उपस्थित राहत त्यांनी ही माहिती सुद्धा आपल्याला बदलणाऱ्या आव्हानांसोबत पुढे जात असताना इथं मार्गदर्शन केलेलं आहे आणि यासाठी आपण त्यांचा सन्मान इथे करणार आहोत. मी सन्माननीय खासदार सदानंदजी शेठ तानवडे साहेब यांना विनंती करते, आपल्या हस्ते आपण त्यांचा सन्मान इथे करावा. डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीनं सन्माननीय संजयजी ढवळीकर साहेब, गोवा राज्याचे माजी माहिती आयुक्त आणि आता सध्या संचालक संपादक कोकण साल इथं ते योगदान देत आहेत. गोवाचे ज्येष्ठ असे संपादक सन्माननीय संजयजी ढवळीकर सर यांचा यथोचित सन्मान आदरणीय खासदार सदानंद शेठ तानावडे यांच्या हस्ते आपण इथे करत आहोत. टाळ्यांची दाद आपण त्यांच्यासाठी पुन्हा एकदा देऊया. या परिसंवादामध्ये आपण ज्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे संविधानिक स्वरूप या विषयावरती ऐकलं असे ॲडव्होकेट संदीपजी कागदे पंढरपूर यांचाही सन्मान इथं सन्माननीय खासदार साहेबांच्या हस्ते होतोय. मी ॲडव्होकेट संदीपजी कागदे पंढरपूर यांना विनंती करते, आपण कृपया या मंचावरती उपस्थित राहात, आपलाही सन्मान इथे स्वीकारावा. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीनं आयोजित केलेल्या या महाधिवेशनामध्ये या परिसंवादामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे संविधानिक स्वरूप या विषयावरती ज्यांना आपण काही वेळापूर्वीच ऐकलं, कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री साहेब यांना येण्यासाठी विलंब होत असताना आपण सुरुवातीला परिसंवादातून या कार्यक्रमाची सुरुवात केली आणि या परिसंवादामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे संविधानिक स्वरूप या विषयावरती व्यक्त झालेले सन्माननीय ॲडव्होकेट संदीपजी कागदे यांचाही सन्मान या कार्यक्रमाच्या संयोजन समितीच्या वतीनं होतोय. आपण टाळ्यांच्या गजरात त्यांनाही पुन्हा एकदा आभार व्यक्त करूया. मी मान्यवरांचे आभार व्यक्त करते आणि यानंतर इथे आमंत्रित करते सन्माननीय खासदार सदानंद शेठ तानावडे साहेब यांना. त्यांनी या प्रसंगी आपल्या शुभेच्छा आणि आपलं मार्गदर्शन इथे व्यक्त करावं अशी विनंती. अखिल भारतीय डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना यांनी आयोजित केलेल्या 3ऱ्या राष्ट्रीय अधिवेशनाच्या निमित्तानं या 2ऱ्या सत्राला व्यासपीठावर उपस्थित या अधिवेशनाचे पत्रकार संघटनेचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष माननीय राजा मानेजी, सतीश सावंतजी, इक्बाल शेखजी, अनिल पाटीलजी आणि ज्यांचा सन्मान आणि ज्यांनी पत्रकारांची आव्हाने या विषयावर माहिती दिली ते माझे मित्र संजय ढवळीकर. सर्वप्रथम मी राजा माने आणि संपूर्ण टीमचं अभिनंदन करतो
कारण तिसरं अधिवेशन एक कोल्हापूर केलं, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये केलं, पण तिसरं अधिवेशन तुम्ही खास करून गोव्यामध्ये केलं आणि म्हणून मी तुमचं अभिनंदन करतो. कारण गोवा ही चांगली जागा तुम्ही निवडली. सकाळी खरं म्हणजे अनिल पाटीलनं मला सकाळी बोलावलं होतं. मी म्हटलं सकाळी मुख्यमंत्री आमचे आले होते, मंत्री पण होते आणि मी एका कार्यक्रमात दुसऱ्या होतो, त्यामुळे मी आलो नाही. तरी पण मला खूप बरं वाटलं, कारण मला असं कळलं की याच्यामध्ये महाराष्ट्र, गोवा, कर्नाटका, तामिळनाडू, गुजरात आणि मध्य प्रदेश असे सगळेच संपादक, डिजिटल संपादक या अधिवेशनामध्ये उपस्थित आहेत. आणि खास करून तुमचं सगळ्यांचं वैशिष्ट्य असं आहे की कारण आपली मागणी असेलच, कारण याला मगाशी कविता वाचताना पण त्यांनी म्हटलं की आव्हानं पुष्कळ आहेत, पण या आव्हानावर एक दिवस असा पण उजाडेल की तुम्हालाच सगळीकडे बऱ्याच तऱ्हेची मान्यता प्राप्त डेफिनेटली होईल. कारण तुम्ही डिजिटल जे आहे ह्याच्यामध्ये इमिजिएटली एखादी बातमी जी आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम जे आहे तुम्ही नक्कीच करतात. आणि त्याचा खरा म्हणजे ज्यावेळी कोविड झाला त्यावेळी त्याचं ॲक्च्युअली इम्पॉर्टन्स जे आहे त्यावेळेला सर्वांच्या लक्षात आलं. कारण आपल्याला प्रिंट मीडियाचा पेपर हा दुसऱ्या दिवशी भेटतोय आणि त्यामुळे जी बातमी बघायची त्याने म्हटलं की जशी बातमी आहे तशी त्या डिजिटलमध्ये आणण्याचा तुमचा सदोदित प्रयत्न असतो. आणि त्यामुळे याच्यामध्ये स्वतःच संपादक, स्वतःच सगळं गाडी चालवणं, सगळं काही स्वतः. आणि त्यामुळे धडपड जी आहे, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये ज्यावेळी आपण कष्ट करतो त्या कष्टाचं फळ कधीतरी भेटतंय. आणि मला पूर्ण विश्वास आहे की डिजिटलमध्ये ज्या तऱ्हेने तुम्ही सगळी मंडळी कष्ट करतात त्याचं फळ तुम्हाला निश्चितच भेटेल. आणि ज्या तऱ्हेने आपले राजा मानेजी हे तुमचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि धडपडत आहेत की यांना वेगळ्या सुविधा भेटायला पाहिजे, वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत ते योग्य ते सरकार दरबारी असेल की बाकीच्या ठिकाणी जाऊन ते योग्य ते त्याचा लाभ डेफिनेटली तुम्हाला मिळणार आहे. पण सर्वात महत्त्वाचं की तुम्ही या अधिवेशनामध्ये ज्या लोकांनी समाजामध्ये वेगवेगळं काम केलेलं आहे अशा सर्वांचा सन्मान इकडे घडवून आणला, ते सर्वात महत्त्वाचं आहे. कोणी वकिली पेशामध्ये असेल किंवा कोणी वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये. कारण मगाशी मी या बुकवर ह्याच्यावर बघत होतो या स्मरणिकेवर की त्याच्यामध्ये बरीचशी अशी आहेत, गोव्यामधील असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, या सर्वांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये वेगळेपण जो आपला दाखवलेलं आहे त्या सर्वांचं इथं सन्मान केला. आणि मी माझं भाग्य समजतो की लकीली बऱ्याचदा असं म्हणणं होतं की दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम. खरं म्हणजे संजय धवळीकर हे पत्रकार, संपादक आणि मी आणि संजय धवळीकर आम्ही कॉलेजमध्ये दोघे मित्र, दोघे आपण क्लासमेट. आणि एकदा मला वाटतं माझ्या पॉलिटिकल मी आमदार झालो सगळं, पण पहिल्यांदा आमच्या राजा माने आणि तुमच्या डिजिटल मीडिया पत्रकार संपादक संघटनेच्या या अधिवेशनामध्ये मला एक भाग्य भेटलं म्हणतो की मी त्यांचा सन्मान माझ्या हस्ते झाला. त्यामुळे मी खरोखरच तुम्हाला धन्यवाद देतो आणि परत एकदा तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो. आणि मला मुद्दाम इथं बोलावून माझाही सन्मान केला आणि 2 शब्द तुमच्यासमोर मांडायला दिले. त्यामुळे मी आयोजकांचे आभार व्यक्त करतो आणि माझं भाषण संपवतो. धन्यवाद. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या या महाधिवेशनाला ज्यांनी आवर्जून इथं उपस्थित राहत एक बळ देणारं मार्गदर्शन आणि शुभेच्छा इथे व्यक्त केले असे सन्मान्य खासदार सदानंद शेठ तानवडे यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि यानंतर आपण पुढच्या कार्यक्रमाकडे जातोय, तो म्हणजे साप्ताहिक संघटनेचा ठराव इथे वाचला जातोय. आणि या साप्ताहिक संघटनेचा ठराव वाचन करण्यासाठी मी संजयजी कदम यांना इथं आमंत्रित करते. अवघ्या काही क्षणात सन्मान्य नामदार उदयजी सामंत आणि सन्मान्य नामदार जयकुमारजी गोरे यांचं आगमन इथं होते आणि आपण त्यांच्या या प्रकट मुलाखतीला इथे ऐकणार आहोत, बघणार आहोत. त्यामुळे मी उपस्थितांना विनंती करते, कृपया आपण आपल्या जागेवरती स्थानापन्न व्हावं. आणि पुढच्या कार्यक्रमाला जावं लागत असल्यामुळे खासदार साहेब आपली इथे रजा घेत आहेत. सन्मान्य खासदार सदानंद शेठ तानवडे साहेब यांनी उपस्थित राहत आपल्या शुभेच्छा या महाधिवेशनाला इथं दिल्या, यासाठी त्यांचे आभार व्यक्त करते. आणि यानंतर आमंत्रित करते श्री संजयजी कदम यांना आणि विनंती करते त्यांना साप्ताहिक संघटनेचा ठराव आपण इथे वाचन करावा. नमस्कार सर्व संपादक पत्रकार. आपल्या अखिल भारतीय डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटने संचलित आपली साप्ताहिक संपादक पत्रकार संघटना ही नव्यानं कार्यरत झाली, सुरुवात झाली आणि तिची धोरा माने साहेबांनी माझ्याकडे दिलेली. तर ज्याप्रमाणे डिजिटल मीडिया सर्व क्षेत्रात काम करतोय तसा प्रिंट मीडियामध्ये साप्ताहिक जे काय काम करतायत, साप्ताहिक संघटनेचा जर विषय आपण थोडासा उल्लेख केला
तर साधारण 1605मध्ये पहिलं साप्ताहिक प्रकाशित झालं होतं, ते युरोपमध्ये झालं होतं. भारतात स्वातंत्र्य चळवळीत साप्ताहिकांच्या भूमिका ह्या कायमस्वरूपी महत्त्वाच्या राहिल्यात. आज भारत देशात जवळपास 46,000 साप्ताहिक आहेत. महाराष्ट्र राज्यात 5 ते 6,000 साप्ताहिक आज कामं करतात, कार्यरत आहेत. पण शासन दरबारी त्या साप्ताहिकांना मिळणारी वागणूक थोडीशी उलटसुलट म्हणायला हरकत नाही. कारण शासनाचं जे धोरण आहे ते साप्ताहिकाबाबत थोडंसं चुकीचं आहे आणि त्याला कुठेतरी आपल्याला मानपान मिळावं ह्या उद्देशानं आपण काय ठराव किंवा काय आपल्या मागण्या आहेत. तर प्रमुख मागणी अशी होईल की शासन यादीवर जे साप्ताहिक आहेत, शासन अशा साप्ताहिकांना काही जाहिराती शासनाच्या स्वरूपात मिळतात आणि त्या जाहिराती देताना दैनिकांना ज्या पद्धतीनं वाटप केलं जातं त्यामध्ये साप्ताहिकांच्या वाटा हा खूपसा अल्पसा कमी आहे, अत्यंत कमी. म्हणजे अगदी जेव्हा 10 जाहिराती, शासकीय जाहिराती जर दैनिकाला मिळत असतील तर त्यातला 1-2 सुद्धा जाहिराती साप्ताहिकांना दिल्या जात नाहीत. त्याच्यानंतर अधिस्वीकृती धारक पत्रकार ही एक आता शासनाची जी योजना आहे त्याच्यामध्ये साप्ताहिकांच्या एका संपादकाला अधिस्वीकृती दिली जाते. तर ते आपली मागणी काय, एका संपादकाला तर त्यापेक्षा त्याच्याबरोबर काम करणारे कार्यकारी संपादक असतील किंवा मालक असतील तर ह्या दोघांना 2 अधिस्वीकृती धारक कार्ड मिळावेत अशी एक आपली भूमिका आहे. त्याच्यामागे शासन पत्रकारासाठी पेन्शन योजना देत असते किंवा पेन्शन योजना जाहीर करते, पण पेन्शन योजना जाहीर करून त्याला जे काही निकष त्यांनी लावले ते कडक आहेत आणि त्यामुळं अनेक पत्रकार आहेत ज्येष्ठ आहेत पण त्यांना त्या पेन्शन योजनेचा लाभ होत नाही. अशा पत्रकार जे साप्ताहिक जे 15-20 वर्षापासून चालवत आहेत त्यांना ते मिळावं हा एक आपली त्याच्यामागे भूमिका आहे. या व्यतिरिक्त पत्रकार कधीतरी आपल्या कामानिमित्त बाहेर जातो तर पत्रकारांचे टोल माफा जर त्यांच्या घाना दिला तर तो एक आपला विषय आहे. अशा काही प्रमुख मागण्यांचं आपण निवेदन साहेबांना देणार आहोत थोड्या वेळात. हा एक ह्या मागण्याचा एक उद्देश होता माझा. धन्यवाद. सन्मान्य संजयजी कदम यांनी हा ठराव इथं वाचन केला. पण यानंतर आपण पुढच्या सत्राकडे जातोय. सन्मान्य मंत्री महोदय फक्त काही क्षणात इथे येत आहेत, पण त्याच्या आधी मी मुंबईचे अध्यक्ष सन्मान्य शशिकांतजी देशमुख यांना या मंचावरती आमंत्रित करते. याचबरोबर सन्मान्य सुभाषजी चिंदे सर, सन्मान्य अमोलजी पाटील यांनी सुद्धा मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं अशी विनंती. याचबरोबर मी आमंत्रित करते सन्मान्य महेशजी कुगावकर यांनी सुद्धा मंचावरती यावं. आपल्या मराठवाडाचे अध्यक्ष प्रवीणजी गंधारे यांनी सुद्धा मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं अशी विनंती. या निमित्तानं प्रतिबिंब प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपकजी नलावडे यांना मी आमंत्रित करते. आमचे सन्मान्य तेजसजी राऊत यांनी सुद्धा मंचावरती यावं अशी मी विनंती करते. याचबरोबर आपले राष्ट्रीय समन्वयक असलेले मुरलीधरजी चव्हाण यांनी सुद्धा मंचावरती यावं अशी मी त्यांना विनंती करते. या सगळ्या मान्यवरांचं आजच्या या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या 3ऱ्या राष्ट्रीय महाअधिवेशनासाठी मी इथं स्वागत करते आणि या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण पुढच्या या सत्राला सुरुवात करणार आहोत. याचबरोबर सन्मान्य संजयजी भैरे सर यांनाही मी विनंती करते आपणही मंचावरती यावं. सन्मान्य संजयजी भैरे आणि याचबरोबर मी इथे आमंत्रित करते नंदकुमारजी सुतार सर यांना. नंदकुमारजी सुतार सर यांनी कृपया मंचावरती यावं अशी विनंती. या निमित्तानं उपस्थित असलेली आपल्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेची ही सगळी टीम आज आपण हे 3रं महाअधिवेशन इथं आयोजित केलेलं आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे 1-2 दिवसाचं हे काम नाहीये, कारण गेली अनेक महिने आपण हा संपूर्ण कार्यक्रम, हे महाअधिवेशन यशस्वी करण्यासाठी अगदी अहोरात्र आपलं योगदान आणि मेहनतीतून हे अधिवेशन यशस्वी करण्यासाठी इथं खरं तर सगळ्यांनी एकजुटीच्या ताकदीतून हे अधिवेशन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि या अधिवेशनामध्ये मंत्री महोदयांची उपस्थिती लाभण्यासाठी अगदी सुरुवातीपासूनच वेळ लागतोय, कारण सकाळी मुख्यमंत्री साहेब यांना सुद्धा येण्यासाठी उशीर लागत होता आणि आता सुद्धा उदयजी सामंत साहेब यांना येण्यासाठी वेळ लागतच आहे. पण त्याच्या आधी जे आयोजन समितीचे सन्मान्य सदस्य आहेत आपण त्यांना इथे ऐकणार आहोत आणि या सगळ्या आयोजन समितीचे प्रमुख असलेले आपल्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने साहेब यांना मी या मंचावरती यानंतर आमंत्रित करते. आणि या सगळ्यांना आपण या मंचावरती निमंत्रित करत असताना हे 3रं महाअधिवेशन इथं आयोजित केलेलं आहे. मी मंचावरती आमंत्रित करते सन्मान्य राजेंद्रजी वाघमारे यांना.
राजेंद्रजी वाघमारे सर, आपणही मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावा अशी विनंती. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना यांच्या वतीनं आज हे महाधिवेशन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. पहिली 2 वर्ष आपण भरभरून प्रतिसाद दिला आणि या वर्षी सुद्धा हे 3रं महाधिवेशन या ठिकाणी आयोजित केलेलं असताना आपण सगळ्यांनी एकजुटीची ही ताकद या महाधिवेशनासाठी इथं देत आहात. यासाठी मी उपस्थित असलेले आपण सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आमच्या सायली मराठे मॅडम आणि संजयजी कदम यांनी सुद्धा मंचावरती यावं अशी मी त्यांना विनंती करते. सन्मान्य विशालजी मोरे यांनी सुद्धा मंचावरती यावं अशी मी विनंती करते. अच्छा, विशालजी मोरे, मगाशी आपण प्राध्यापक विशालजी गरड यांची कविता ऐकली. यानंतर श्री मोरे हे सुद्धा, विशाल मोरे नाव चुकलं नाही, मोरे सर सुद्धा आपली कविता इथे सादर करणार आहेत आणि आपण त्यांना इथं ऐकणार आहोत. मी मोरे सरांना विनंती करते आपणही मंचावरती उपस्थित राहत आपली कविता सादर करावी. यानंतर पुढच्या सत्राला आपण सुरुवात करतोय. सायली मराठे मॅडम, आपल्याला विनंती आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं आणि याचबरोबर संजयजी कदम सर यांना सुद्धा मी आमंत्रित करते. संजयजी कदम सर. विशाल मोरे यांनी एक कविता नाहीये, एक गाणं तयार केलेलं आहे आणि हे गाणं आपल्या संघटनेवरती आधारित आहे. हे गाणं ते इथं सादर करणार आहेत आणि मी विशालजी मोरे यांना आमंत्रित करते आपण हे गाणं इथं सादर करावं. अच्छा, त्यांनी हे गाणं ते इथं येऊन सादर नाही करणार आहेत. त्यांनी एक गाणं तयार केलेलं आहे आणि या मोबाईलमध्ये ते गाणं त्यांनी तयार करून ठेवलेलं आहे. आपण हे गाणं इथे ऐकूयात. सुंदर गाणं त्यांनी तयार केलेलं आहे. अतिशय सुंदर अशी वाक्यरचना, अतिशय सुंदर असं हे म्युझिक त्यांनी या गाण्यासाठी दिलेलं आहे. एकदा सरांसाठी विशाल मोरे सर. कशामध्ये? AI सिस्टीम मध्ये बोलवलेला आहे, म्हणजे ओरिजिनल आवाज नाहीये, ओरिजिनलच आहे. अच्छा, प्रामाणिकपणे मान्य पण करतात की ओरिजिनल आवाज नाहीये.
अच्छा, विशाल मोरे सर खालीच आहेत. हे विशाल मोरे पण नाही आहेत. ठीक आहे, विशाल मोरे सरांसाठी एकदा जोरदार टाळ्यांची दाद आपण देऊया. खूप सुंदर गाणं त्यांनी तयार केलेलं आहे. थँक्यू. अच्छा सर, गाणं कसं तयार केलं तेवढं सांगा. प्रत्येकाला त्यांच्या त्यांच्या चॅनलवरती करायचं आता, होय ना? कशासाठी? AI वरती गाणं कसं तयार केलं यासाठी का? सर या स्टेजवर या. रुपेशजी कदम सर यांना सुद्धा मी मंचावरती आमंत्रित करते. रुपेशजी कदम सर प्लीज आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं. सर आता कसं तुम्ही तयार केलं ना हे सांगायला लागणार आहे. याचबरोबर सूर्यकांतजी वायकर सर यांना सुद्धा मी मंचावरती आमंत्रित करते. सर हा आवाज तुमचा होता का? नाही. बरं, गाणं कसं तयार केलं हे सांगा आता सगळ्यांना. हां, आमचं पण चॅनल आहे सर, मला पण तयार करायचं. नाही म्हणणार मी तरी. रुपेशजी कदम, भरतजी केसरकर, अच्छा रुपेशजी पाटील, रुपेशजी पाटील यांना विनंती. भरतजी केसरकर आणि सागरजी चव्हाण यांना विनंती आपण मंचावरती यावं. नाही, आपले वाक्यरचना स्वतः केली होती आणि suno.ai मध्ये आपण तयार केलेलं टाईप करून suno.ai मध्ये टाकल्यानंतर 3-4 ऑप्शन्स येतात. त्यानुसार आपल्याला कुठलं संगीत पाहिजे आणि चाल कशी पाहिजे आपण सिलेक्ट करून ते डाउनलोड करू शकतो. सोपं आहे एकदम. जाऊ ना. कळालं सगळ्यांना? नाही कळालं हो सर. गाणं आपण नाही सांगायचं, आपण ChatGPT वरती तयार करू ना. बरोबर आहे. हां, तुम्ही लिहिलं होतं? हां, मग हे बघा हळूहळू झाले ChatGPT वर. हां, लेखन. हां, लेखन तुम्ही स्वतः करू शकता. त्यानंतर कशामध्ये टाकायचं ते गाणं? suno.ai suno.ai लिहून घ्या. कोणच लिहून घेत नाही, तरी पण नाही कळायला म्हणता परत. हां, suno.ai त्याच्यावरती हे गाणं टाकायचं. त्यानंतर आपोआप जनरेट होतं आपल्याला ज्या पद्धतीनं पाहिजे ते. तुम्ही सुद्धा तुमच्या चॅनलचे सगळे गाणी, अरे देवा AI आणलं यांनी. हां, AI आपल्याला मिळालेलं आहे. थँक्यू सो मच. या या. मोबाईल गेला, तिला कळालंच नाहीये. ठीक आहे सर, थँक्यू सो मच. हां, यानंतर मी धीरजजी शेळके सर यांना इथं आमंत्रित करते. धीरजजी शेळके सर खूप छान गाणं तयार केलं बरं का. म्हणजे ते AI वरती तयार केलं असं वाटतच नाहीये. अगदी व्यवस्थित पद्धतीनं संगीत त्याच्यासाठी तयार केलेलं आहे, गाणं लिहिलेलं आहे किंवा आवाज कोणी दिलेला आहे, अशा पद्धतीनं ते गाणं केलं असं वाटतं. आपणही आपल्या खरं तर आपल्या चॅनलचं किंवा काय एखादी कॉलर ट्यून वगैरे तयार करायचं असेल तर त्याच्यावरती आपण तयार करू शकता. खूप छान कल्पना आहे, मला सुद्धा आवडली कल्पना. तुम्ही तुमच्या चॅनलसाठी असा प्रयत्न करू शकता. त्यामुळे नक्कीच आपण तो प्रयत्न करावा. बदलत्या जगाबरोबर आपल्याला पुढं जायचं आहे आणि बदलते जे काही टेक्निक्स आहेत हे सगळे टेक्निक्स आपण आपल्या क्षेत्रामध्ये कार्य करत असताना नक्कीच या ठिकाणी त्याचा वापर करावा. एक सगळ्यात महत्त्वाची विनंती आहे, पुन्हा पुन्हा या बाजूला बसलेले सगळे सन्मान्य सदस्य प्लीज या ना, इकडे या. इकडे शेवटी बसलेले, या बाजूला बसलेले प्लीज तुम्ही सगळे इकडे मध्ये या. कसं आहे, आपली संख्या आहे. आता मंत्री महोदय येत आहेत आणि त्यांच्या समोर हे असं वेगवेगळं इकडं तिकडं बसणं योग्य नाही वाटत. मी इकडे बोलवते तर सगळे बाहेर जातात, हे सुद्धा योग्य नाही आहे बरं का. प्लीज इकडे समोर या ना. आपण तुम्हाला मी मगाचपासून सांगते की हे महाधिवेशन आयोजित करणं 1-2 दिवसाचं किंवा 1-2 माणसाचं काम नाहीये बरं का. गेले कित्येक महिना. प्लीज आता बास. हां, हिला कोण पाठवून देते? तिनं. अच्छा बरं, काय करायचं आता? नेट नाही आहे. नेट विचार यायला मिळते का? तू तयार केलं का? मधुमालतीच्या वेलीवर तो पुन्हा झोपी गेला. पानांच्या सावलीत जणू चंद्रच लपला.
जणू चंद्रच लपला. खूप छान गाणं केलंय. थँक्यू सो मच. आता बसायचं, आता वर नाही यायचं सारखं सारखं प्लीज. आपण पुढच्या सत्राला सुरुवात करतोय. सन्मान्य राजा माने साहेब पुढच्या सत्राला सुरुवात करतोय आणि तत्पूर्वी आपण त्यांना ऐकूयात. आता काही मिनिटातच महाराष्ट्राचे उद्योगमंत्री सन्माननीय सामंत साहेब या ठिकाणी दाखल होणार आहे. तत्पूर्वी त्यांची प्रकट मुलाखत सुरू होण्यापूर्वी आपण आपले जे आपल्या सर्वांचंच आपण सर्वजण सत्कारास पात्र आहोत किंवा आपण बाहेरच्या राज्यात जाऊन एखादं अधिवेशन किंवा एखादा इव्हेंट घेतो आणि डिजिटल पत्रकार घेतात. तर एक प्रातिनिधिक स्वरूपात व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व आपल्या मान्यवर सहकाऱ्यांचा सत्कार आपण करूया. त्यानंतर या अधिवेशनात जे ठराव आपण मांडणार आहोत त्या ठरावाचं वाचन आपले महासचिव विकास भोसले करतील. तोपर्यंत उदय सामंत यांचं आगमन होईल. त्यांचं आगमन झालं की आपण प्रकट मुलाखतीला सुरुवात करू आणि प्रकट मुलाखतीनंतर आपले अधिवेशनाचे संयोजक आणि गोव्याचे प्रदेशाध्यक्ष अनिल पाटील साहेब हे आभार प्रदर्शन करतील आणि आपल्या या हे अधिवेशन संपन्न झालं असं ती घोषणा अनिल पाटील करतील. तर एकूण इथून पुढचा जो कार्यक्रम आहे त्याची रूपरेषा मी आपल्याला सांगितलेली आहे. मला समोर आपले उत्तर महाराष्ट्राचे विभागीय अध्यक्ष सुभाष शिंदे दिसत आहेत. त्यांनाही विनंती करतो मी की त्यांनी व्यासपीठावर यावं. त्याच पद्धतीनं विदर्भाचे सहकार्याध्यक्ष सतीश अकुलवार यांनी देखील व्यासपीठावर यावं. ही सगळी मंडळी आपणच आहोत. ते त्यांचा आपल्या सगळ्यांच्या वतीनं एक संघटना आपण महाराष्ट्रात देशात उभी करतोय. ती गतीनं उभी राहावी यासाठी प्रयत्न करतोय आपण सगळेजण. त्यामुळं हा सत्कार होतोय. आपले कोकण विभागाचे अध्यक्ष रुपेश पाटील आले का? कोकण विभागीय रुपेश बर ते मला वाटतं रुपेश पाटील आणि आपले सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष हे उदय सामंतांच्या स्वागतासाठी थांबलेले असावेत. आणि सागर चव्हाण हां ते त्यांच्या स्वागताला कोकणचे मुलं. हां तर मी श्वेता मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी सूत्रसंचलन करावं. तुम्ही देखील आमच्या परिवाराच्याच आहात. पहिल्या अधिवेशनापासून त्या फक्त सूत्रसंचालिका नाही तर नियोजनाचा देखील त्या एक भाग असतात. तर श्वेताताईंचा देखील सत्कार आपण मगाशी केलेला आहे. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी सूत्र घ्यावी आणि आता लगेच विकास भोसले हे या अधिवेशनातल्या ठरावासंदर्भात सत्कार करू. अगोदर डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेची ही खरं तर टीम आहे. या मंचावरती मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण त्यांना त्यांच्या कार्याचा इथे सन्मान करणार आहोत. स्वतः सन्मान्य राजा माने साहेब त्यांना हे या अधिवेशनाची स्मृती चिन्ह आणि पुष्प देऊन त्यांचा सन्मान करतायत. सुरुवातीला मी आमंत्रित करते सन्मान्य भोसले सर त्यांची नावं अनाउन्स करतील. आपण सन्माननीय इक्बाल भाई शेख राज्य उपाध्यक्ष सन्माननीय बहिरे साहेब मुंबई विभागीय अध्यक्ष, सन्माननीय सुभाष शिंदे साहेब विदर्भ अध्यक्ष, शिंदे साहेब
मी कोर कमिटीची नावं घेत नाही मुद्दा, तो सत्कार परत करणार आहे बरं का. कोर कमिटी तो सत्कार नंतर होणार तुमचा. सन्माननीय देशमुख साहेब, मुंबई विभागीय अध्यक्ष, खूप मोठं सहकार्य या ठिकाणी शशिकांत देशमुख साहेबांनी या अधिवेशनासाठी केलेलं आहे. शशिकांत देशमुख साहेब, मुंबई विभागीय अध्यक्ष. सन्माननीय साप्ताहिक सेल, जो आपला डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचा साप्ताहिक विभाग जो आहे त्याचे प्रदेशाध्यक्ष संजय कदम साहेब. याबरोबर ज्या व्यक्तीनं महाबळेश्वर अधिवेशन अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपल्या केलं, पहिलंच अधिवेशन, आणि राज्य संघटक सचिन भिलारे साहेब. यानंतर दीपक नलोडे साहेब, प्रतिबिंब प्रतिष्ठानचे सचिव नलोडे साहेब. त्यानंतर आपल्या संघटनेचे राष्ट्रीय सचिव नंदकुमार सुतार साहेब. यानंतर राजू वाघमारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय संघटक साहेब, बरोबर आहे, समन्वयक. खरं राजू वाघमारे साहेबांचं कौतुक इतकं आहे, त्यांचं जवळजवळ नेटवर्क 6 ते 7 देशात आहे. आहेत का वाघमारे साहेब, आहेत का? राजू वाघमारे गेले काय? खाली गेले साहेब. त्यांना विनंती करा की इथून पुढचं अधिवेशन दुसऱ्या देशात घ्यावं खरं तर. त्यानंतर आपले मराठवाडा विभागाचे उपाध्यक्ष, बरोबर आहे का, प्रवीण खंदारे, बरोबर ना, मराठवाडा विभागाचे अध्यक्ष ना, हां, मराठवाडा विभागाचे अध्यक्ष प्रवीण खंदारे, नांदेड. यानंतर आपल्या महिला आघाडीच्या सायली मराठे मॅडम, सायली मराठे. कोर कमिटी नंतर घेतोय, राहिले पण साहेब, शिंदे साहेब, पोगर साहेब नंतर तो घेतोय. याचबरोबर विनायक कलढोणे साहेब कुठे आहेत? विनायक कलढोणे गेले काय? यानंतर पश्चिम महाराष्ट्र सहसचिव धनंजय पानसांडे. ओके, चल. ते सर कोर कमिटी आहे ना, अकोलवार राहिले माझं सतीश अकोलवार, सतीश अकोलवार जिल्हाध्यक्ष. यानंतर महेश कुगावर साहेब, साहेबांची इच्छा घ्या. हा, ते कोर कमिटी असल्यामुळे. हा, धीरज ओके साहेब, कोर कमिटी लागली करते का सत्कार का नंतर करणार? ठीक आहे, ठीक आहे, ठीक झाले. आता बाकी धीरजला कोर कमिटीचा बरं सर. धीरजनं खूप काम केलंय बरं का, सगळं डिझाईनचं त्यानं काम केलंय. 1.5 महिना या माणसानं इतकं कष्ट घेतलेत. आणि अनिल पाटील साहेबांचं, खरं तर अनिल पाटलांचा सत्कार मोठा व्हायला पाहिजे, पण तो शेवट सत्र झाला. चालेल, चल कंटिन्यू. आपण आजच्या या महाधिवेशनाप्रसंगी सन्माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांची प्रकट मुलाखत इथे ऐकणार आहोत. त्यांचं आगमन होतंय, पण त्याच्या आधी कार्यक्रमाच्या शेवटी अधिवेशनाचा जो समारोप होता तो ठराव वाचनानं होणार होता आणि ठरावाचं वाचन आपण सुरुवातीला ऐकणार आहोत. सन्माननीय स्वतः भोसले सर याचं वाचन करतायत आणि यानंतर आपण सन्माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांची प्रकट मुलाखत ऐकणार आहोत. मी विनंती करते आपल्या ठरावाचं वाचन करण्यासाठी सन्माननीय भोसले सर यांना, त्यांनी या ठरावाचं वाचन इथं करावं अशी विनंती आहे. एकूण 15 ठराव आहेत अधिवेशनामध्ये. आपल्या
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या या 3ऱ्या राष्ट्रीय महाधिवेशनाच्या निमित्तानं आणि ठराव वाचण्याच्या अगोदर सांगतो, निर्णय जे आपल्या ठरावामुळे झाला तो सगळ्यात आदरणीय माने साहेबांच्या नेतृत्वाखाली झाला, तो म्हणजे महाबळेश्वर अधिवेशनामध्ये आपण जो ठराव मांडला, राजमान्यता मिळावी. सरळ साहेब बरोबर ना आपल्या. तर डिजिटल मीडियाला शासनानं 2022 साली राजमान्यता दिली आणि त्याची अधिस्वीकृती सुद्धा निघालेली आहे. तर एक टाळ्या वाजूया माने साहेबांच्यासाठी. त्यामुळे या 15 जे ठराव आहेत त्यातले किमान 5 तरी आपले मोठे निर्णय शासन करल असं आपण आशा धरूया. पहिला ठराव मांडतो. त्याला सुरुवातीला कुणीतरी येऊन अनुमोदन द्या. कोणी हे सुतार साहेब तुम्ही द्या अनुमोदन, म्हणजे कंटिन्यू करतोय. पहिला ठराव आहे डिजिटल मीडियाला मान्यता व कायदेशीर दर्जाबाबत. डिजिटल मीडिया जी मध्ये काम करणारे जे पत्रकार आहेत, या पत्रकारांना अधिकृत पत्रकार म्हणून मान्यता द्यावी. केंद्र आणि राज्य शासनानं डिजिटल पत्रकारांसाठी स्वतंत्र धोरण जाहीर करावं, असला पहिला ठराव मी मांडतोय. डिजिटल मीडियामध्ये काम करणाऱ्या पत्रकारांचा हा मूलभूत हक्क आहे. या ठरावाला माझं पूर्ण अनुमोदन आहे. ठराव क्रमांक 2 मी मांडतोय, त्याला अनुमोदन शशिकांत देशमुख साहेब देतील. डिजिटल मीडियातील संपादक व पत्रकारांच्यावर होणारे हल्ले, धमक्या आणि खोटे गुन्हे याबाबत. डिजिटल मीडियातील संपादक पत्रकारांवर होणारे हल्ले, धमक्या, खोटे गुन्हे हे रोखण्यासाठी कठोर पत्रकार संरक्षण कायदा जो आहे, या कायद्यात डिजिटल मीडियातील सर्व संपादक व पत्रकारांचा समावेश व्हावा, असा एक ठराव या ठिकाणी मांडतोय. याला अनुमोदन मुंबई विभागीय अध्यक्ष शशिकांत देशमुख देतील. मुंबई डिजिटल वतीने जरा आवेदन. तिसरा ठराव मी मांडतोय वेब पोर्टल संदर्भात. त्याला अनुमोदन संजय कदम साहेब जे साप्ताहिक विभागाचे प्रदेश अध्यक्ष देतील. ते ठराव क्रमांक 3 देशभरातील डिजिटल मीडियातील चॅनल्स व वेब पोर्टल यांचा शासकीय जाहिरातीमध्ये समावेश करावा. डिजिटल मीडिया संस्थांना शासकीय जाहिरातीच्या वाटपात समाविष्ट करावे. जाहिराती वितरणाची पारदर्शकता व प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया व डिजिटल मीडियांना समान संधी देण्यात यावी. याचं अनुमोदन संजय कदम करतील. भोसले सरांनी जो आता ठराव मांडला की इतर मीडियाला ज्या पद्धतीच्या शासकीय जाहिराती असतात त्याप्रमाणे डिजिटल मीडियाला मिळावेत, त्यास माझा पूर्ण अनुमोदन आहे. ठराव क्रमांक 4 विषय ॲक्रेडिटेशन संदर्भात. या ठरावाला अनुमोदन आपल्या राज्य उपाध्यक्ष इक्बालभाई शेख देतील. ठराव ॲक्रेडिटेशन ओळखपत्र सुविधाबाबत. डिजिटल मीडियातील पत्रकारांना अधिकृत ॲक्रेडिटेशन कार्ड देण्यात यावे, असा ठराव मी मांडतोय. आलेत मंत्री महोदय आलेत, त्यामुळं ठीक आहे. आपण ठराव वाचनातला आपण पुन्हा ऐकणारच आहोत, पण त्याच्या आधी आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी ज्यांना आपण इथं ऐकण्यासाठी आतुर आहोत, तो म्हणजे आजच्या या प्रकट मुलाखतीचा कार्यक्रम. आणि या प्रकट मुलाखतीमध्ये आपला सहभाग नोंदवण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री सन्मान्य नामदार उदयजी सामंत साहेब यांचं आगमन आपल्या कार्यक्रमस्थळी झालेलं आहे. आणि अवघ्या काही क्षणात ते या मुख्य मंचावरती इथे येत आहेत. सन्मान्य नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या समवेत एक विनंती बरं का, इकडे पाठीमागे बसलेले प्लीज तुम्ही पुढे या ना, असं नका ना करू प्लीज. राहिलाय थोडासा वेळ, आपण इकडे तिकडे कुठेही लांब जाऊन बसल्यावर छान नाही वाटणार आहे. मी पुन्हा विनंती करते, इथं समोर बसा प्लीज. इकडे बसलेले मॅडम, सर प्लीज इकडे या ना, समोर या. शेवटचं सत्र आहे, अर्धा तासाचा मुलाखतीचा कार्यक्रम आहे. कार्यक्रम आपल्यासाठी आयोजित केलेला आहे. आपण इकडे तिकडे बसल्यावरती छान नाही वाटणार आहे. पाठीमागे बसलेले प्लीज थोडंसं समोर येऊन बसा. विनंती आहे सगळ्यांना, प्लीज समोर येऊन बसा. इकडे पाठीमागे बसलेले सर, नाव नाही घेऊन सांगू शकत प्रत्येकाला, पण प्लीज समोर या. प्लीज समोर या प्लीज. थोडंसं पुढं. सर तुम्हाला आवाज ऐकू आलाय माझा? या ना समोर मग प्लीज या. थोडंसं पुढे बसायचा प्रयत्न करा. इकडे पाठीमागचे समोर येऊन बसा. आणि आताच या निमित्तानं महाराष्ट्र राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री महाराष्ट्र राज्य सन्मान्य नामदार उदयजी सामंत साहेब यांचं आगमन इथं झालेलं आहे.
मी या कार्यक्रमाच्या संयोजन समितीच्या वतीनं अर्थातच महाराष्ट्र राज्य डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीनं या तिसऱ्या राष्ट्रीय महाअधिवेशनासाठी सन्माननीय आमदार उदयजी सामंत साहेब यांचं आजच्या या सोहळ्यासाठी स्वागत करते. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी त्यांची प्रकट मुलाखत इथं आपण ऐकणार आहोत आणि ही प्रकट मुलाखत घेत आहेत महाराष्ट्रातील ख्यातनाम संपादक माध्यम तज्ज्ञ सन्माननीय राजा माने सर. आणि या प्रकट मुलाखतीला प्रतिसाद देण्यासाठी आवर्जून आपल्या विनंतीला मान देत इथे येत आहेत महाराष्ट्र राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री सन्माननीय आमदार उदयजी सामंत साहेब यांचं आजच्या या सोहळ्याच्या निमित्तानं मी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना यांच्या वतीनं आयोजित केलेल्या तिसऱ्या राष्ट्रीय महाअधिवेशनासाठी इथे सन्मानपूर्वक स्वागत करते. आणि या निमित्तानं महाराष्ट्र राज्य, गोवा राज्य आणि देशभरातून उपस्थित असलेल्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या सगळ्याच आमच्या सन्माननीय सदस्यांचं स्वागत करते. आणि एक विनंती बरं का, इकडे पाठीमागे शेवटी बसलेले, या बाजूला शेवटी बसलेले थोडंसं उठून पुढे या प्लीज. माझा आवाज शेवटी येतोय का सर? माझा आवाज येतोय? प्लीज उठून पुढे या ना, पुढे या आणि सहकार्य करा प्लीज. थोडंसं आपल्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा विनंती आहे, थोडंसं येऊन पुढे बसा आणि सहकार्य करा. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचं हे तिसरं राष्ट्रीय महाअधिवेशन आज पणजी गोवामध्ये इथं आयोजित केलेलं आहे. पहिलं अधिवेशन मी मगाशी सांगितल्याप्रमाणे महाबळेश्वरच्या भिलार जिथं ज्ञानग्रामामध्ये विचारांना दिशा देणारं ठरलं. दुसरं अधिवेशन हे कोल्हापूरमध्ये कनेरी मठामध्ये या ठिकाणी आयोजित करण्यात आलं. आणि हे तिसरं राष्ट्रीय अधिवेशन ज्याचं उद्घाटन आज सकाळीच आपण गोवा राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोदजी सावंत साहेब यांच्या शुभ हस्ते या महाअधिवेशनाचं उद्घाटन केलं. सकाळीपासून ते अगदी आतापर्यंत आपण विविध उपक्रम आणि कार्यक्रमांच्या माध्यमातून हे अधिवेशन इथं यशस्वी करत असताना या महाअधिवेशनासाठी संपूर्ण देशभरातून हजारो अशा डिजिटल मीडिया क्षेत्रामध्ये आपलं योगदान देणाऱ्या सगळ्या पत्रकार आणि संपादक मान्यवरांची उपस्थिती इथे लाभलेली होती. आणि यंदाच्या वर्षी आयोजित केलेल्या या कार्यक्रमामध्ये सन्माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांचं आगमन इथं झालेलं आहे. मागच्या वर्षी जे महाअधिवेशन आपण कोल्हापूरच्या कनेरी मठामध्ये आयोजित केलं होतं, मागच्या वर्षी या महाअधिवेशनामध्ये महाराष्ट्र राज्याचे दिवंगत असे लोकप्रिय उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांची प्रकट मुलाखत इथं आयोजित केली होती. आणि ही मुलाखत घेतलेली होती ख्यातनाम सिने अभिनेते गिरीशजी कुलकर्णी यांनी. आणि या मुलाखतीची चर्चा, या संपूर्ण कार्यक्रमाची चर्चा खरं तर महाराष्ट्र राज्यभर आणि देशभरामध्ये झाली होती. खरं तर हा अधिवेशन किंवा या ठिकाणी आयोजित केला नव्हता, तर प्रामुख्यानं आपल्या सर्वांच्या सहकार्यानं हे अधिवेशन या ठिकाणी गाजलं होतं. आणि यंदाच्या या तिसऱ्या वर्षी महाराष्ट्र राज्याच्या आज विकासामध्ये महत्त्वपूर्ण योगदान देणारे, महत्त्वपूर्ण असे नेतृत्व असलेले राज्याचे उद्योग आणि मराठी राजभाषा मंत्री सन्माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांची ही प्रकट मुलाखत आपण या निमित्तानं इथे ऐकत आहोत. आणि यासाठी सुरुवातीला त्यांचं स्वागत सन्मान डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीनं इथं होतोय. आणि हा सन्मान करण्यासाठी मी विनंती करते जिल्हाध्यक्ष छत्रपती संभाजीनगर सन्माननीय रमेशजी नेटके आणि याचबरोबर भरतजी केसरकर सर, सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष, याचबरोबर मी विनंती करते महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष सिंधुदुर्ग सन्माननीय सागरजी चव्हाण या तिन्ही मान्यवरांनी आपल्या शुभ हस्ते या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले नामदार उदयजी सामंत यांचं स्वागत सन्मान करावा. तत्पूर्वी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्रातील ज्येष्ठ असे माध्यम तज्ज्ञ सन्माननीय राजा माने साहेब यांचंही आगमन इथं होत आहे. सन्माननीय राजा माने साहेबांच्या उपस्थितीमध्ये हा सन्मान सोहळा इथे संपन्न होतोय. मी उपस्थितांना विनंती करते सन्माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांच्यासाठी आपण टाळ्यांची दाद इथे देऊयात. त्यांचं स्वागत सन्मान या कार्यक्रमाप्रसंगी इथे करूयात. उपस्थित असलेल्या सगळ्याच मान्यवरांचं मी पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं मनपूर्वक स्वागत करते. विचारांची व्यापकता आणि निर्णयाची परिणामकता जिथे एकत्र येते तिथंच नेतृत्व केवळ पदावर राहत नाही तर ते प्रवाह घडवतं. धोरणात दूरदृष्टी आणि कृतीत सातत्य जपणारं व्यक्तिमत्व काल, आज आणि उद्याच्या वाटचालीमध्ये अर्थ देतं. आणि असं व्यक्तिमत्व म्हणजे नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या मुलाखतीला आपण इथे सुरुवात करतोय. तत्पूर्वी मंचावरती उपस्थित असलेल्या डिजिटल मीडियाच्या सगळ्या सन्माननीय पदाधिकाऱ्यांना विनंती आपण मंचाच्या समोर येऊन स्थानापन्न व्हावं. आणि आजच्या या प्रकट मुलाखतीला आपण इथे सुरुवात करणार आहोत. आणि या निमित्तानं सन्माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांची प्रकट मुलाखत घेत आहेत महाराष्ट्रातील ख्यातनाम असे माध्यम तज्ज्ञ आणि आपल्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय राजा माने सर. हे स्वतः ही मुलाखत इथे घेत आहेत. त्यामुळे आपल्या मनातल्या अनेक प्रश्नांना
या मंचावरती आणत सन्मान्य उदयजी सामंत साहेब यांना आपण इथे जाणून घेऊया.
उद्याचा उपमुख्यमंत्री, उद्याचा मुख्यमंत्री, तुमचं वय, तुमचा आत्ताचा वकूफ आणि तुमचा कॅनव्हास पाहता आमच्या नव्या पिढीतील पत्रकार तर आवर्जून घेतात. तुमचं स्वतःबद्दल काय मत आहे? पहिलं आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की मला ही संधी आपण दिलीत. पण तुम्ही मला प्रकट मुलाखतीला बोलवलं की माझा राजकीय पत्ता कट करायला बोलवलं मला कळत नाही. सुरुवातीलाच आपली भावना कदाचित ती माझ्याप्रती असेल, पण मला माझे लिमिटेशन्स माहिती आहेत. म्हणजे मी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो आणि मी अनेक वेळा असं सांगितलं की माझी 25 वर्षाची राजकीय कारकीर्द जर आपण बघितली तर ती शरद पवार साहेबांपासून सुरू झाली. माझी दादा असतील, त्यांनी दिलेली संधी असेल, पण ह्या 3.5 वर्षामध्ये जो मला एक्सेस महाराष्ट्रामध्ये फिरण्याचा माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिला, त्याच्यामुळे प्रामाणिकपणानं सांगतो की एकनाथ शिंदे साहेबच मोठे व्हावेत ही प्रामाणिकपणाची माझी भावना आहे. त्याच्यामुळे मी सांगितलं की माझं लिमिट मला माहिती आहे, मी कुठपर्यंत जायचं, आणि मी एवढा काही महत्त्वाकांक्षी नाही. माझी राजकीय पार्श्वभूमी जर बघितली तर माझ्या घरात कोण ग्रामपंचायतीचा सदस्य देखील नाही. असं असताना जर एकनाथ शिंदे साहेबांनी एवढं भरभरून दिलंय तर याच्या पुढे अपेक्षा ठेवण्यात काही अर्थ नाही. आज जाहीरपणानं सांगतो की जे कुठचं मोठं पद असेल ते माननीय एकनाथ शिंदेनाच मिळावं ही माझी प्रामाणिकपणाची भावना आहे. नाही, ही भावना तुम्ही वेळोवेळी व्यक्त केलेली आहे, परंतु सुरुवातीलाच आपण म्हणालात की ही पत्ता कट करण्यासाठीची मुलाखत आहे की काय, तर तुम्हाला असं का वाटतं की तुमचा पत्ता कट होऊ शकतो? नाही, कसं असतं की आता तुमच्या मनामध्ये मी मोठा व्हावा असा आहे, पण माझ्या मनामध्ये एकनाथ शिंदे साहेब मोठे व्हावे असे नाही. आता मी पत्रकारिता मी देखील 25 वर्ष जवळून बघितलेली आहे, अनुभवलेली आहे. त्याच्यामुळे जे मनातच नाही तो जर प्रश्न तुम्ही विचारला आणि ते महाराष्ट्रापर्यंत आता पोचणार आहे, बरोबर आहे की नाही? मग हा गोव्यात जाऊन स्वतःची इच्छा प्रकट करतो. त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हटलं की माझी लिमिटेशन्स मला माहिती आहे आणि प्रामाणिकपणानं सांगतो की ज्या नेत्यानं माझ्यासारख्याला महाराष्ट्रामध्ये फिरण्याची संधी दिली, महाराष्ट्रामध्ये माझा चेहरा शिंदे साहेबांमुळेच ओळखायला लागले, त्या नेत्याच्या विरोधामध्ये जाऊन काहीतरी करायचं हे अजिबात नाही. आणि मगाशी तुम्ही जे म्हटलं ते गट 100% गट आमचा आहे, पण तो शिवसेनेचा आहे आणि फक्त एकनाथ शिंदेचा आहे. नाही, आपण म्हणालात किंवा हे तुम्ही पत्ता कट होण्यावर अत्यंत म्हणजे तुमच्या नेहमीच्या शैलीत उत्तर दिलं, परंतु हे पत्ता कट होणं किंवा तशी चर्चा होणं ही काय पहिल्यांदा चर्चा झालेली नाही. ज्या वेळी म्हणजे आपल्या सर्वांना पत्रकारांना माहीत आहे की अगदी शिंदे साहेबांच्या बंडाच्या पहिल्या दिवसापासून ते खरातांच्या प्रकरणापर्यंत, खरातांचंच प्रकरण कशाला, आपल्या जरांगे पाटलांबरोबर 2 तास घालवण्यापर्यंत हा जो प्रवास आहे, या प्रवासात ज्या माणसाला संकटमोचक म्हणून महाराष्ट्र पाहतो, शिवसेनेचा संकटमोचक किंवा डॅमेज कंट्रोलर, त्या माणसानं शिंदे साहेब मोठे व्हावे हे तुमची भावना मान्य आहे. मग महाराष्ट्र का नेहमी म्हणतो की बाबा उदय सामंत आणि एक गट आणि भाजप वगैरे अशी आमच्या मीडियामध्ये चर्चा असते? नाही, हे नक्की हे ठरवून केलं जातं. आता कसं आहे की शिंदे साहेबांचे आणि माझे जे संबंध आहेत हे राजकीय नक्कीच आहेत, परंतु राजकारणाच्या पलीकडचे देखील आहेत. आणि ज्यावेळी एखादा नेता माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवतो, माझ्यासारख्या मंत्र्यावर विश्वास ठेवतो, तेव्हा काही ठिकाणी असतं ना की उदय सामंत अति एकनाथ शिंदे साहेबांच्या जवळ जायला लागला आहे, त्याला आता बाजूला कसं करायचं, ही देखील साहेब यंत्रणा आहे ना, जशी आमच्यामध्ये आहे तशी तुमच्यामध्ये देखील आहे, हे नाकारता येणार नाही. बरोबर ना? म्हणजे मी कोणाचा अपमान करत नाही, पण जसं आमच्यामध्ये आहे तसं तुमच्यामध्ये आहे. तुमच्यासारख्यांना वाटतं की उदय सामंत मोठा व्हावा, पण काही लोकांना वाटतं नाही याचं म्हणजे मगाशी जो पत्ता कट हा मी शब्द प्रयोग केला, हा सारखा टीव्हीवर दिसतो, हा सारखा शिंदेबरोबर दिसतो, हा सारखा एकनाथ शिंदेच्या संपर्कात असतो, मग हा कदाचित पुढं मोठा होऊ शकतो. मग आता काय करायचं, तर तोच मुख्यमंत्री होणार आहे किंवा तोच उपमुख्यमंत्री होणार आहे, हे विष आमच्या नेत्याच्या कानापर्यंत पोचवायचं. म्हणजे तुमची भावना साहेब चांगली आहे, पण अशी आहेत ना प्रवृत्ती. आणि म्हणून मी सांगितलं की ज्या पद्धतीनं शिंदे साहेब संघर्ष करत राज्याचे मुख्यमंत्री झाले,
हा आदर्श त्यांनी कार्यकर्त्यांसमोर ठेवलेला आहे. कोणी किती काही म्हणू, कोणी टीका करो, काय करू, हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण ज्या कौटुंबिक सिच्युएशनमधनं ते संघर्ष करत तिथपर्यंत पोहोचले, अशा संघर्ष करणाऱ्या नेत्याला, संघर्ष योद्ध्याला आपण कुठेतरी चॅलेंज करायचं हे माझ्या स्वप्नात पण नाही. आणि म्हणून सांगितलं की जे पसरवणारे असतात त्यांना कुठेतरी असं वाटत असतं की नाही बाबा आता हे काहीतरी इथं संधी उदय सामंतला मिळते, त्याच्यामध्ये परकीय असतील, स्वकीय असतील, कोणी असतील मला माहीत नाही. पण मी डायरेक्ट पुन्हा एकदा गोव्यात सांगतो की एकनाथ शिंदे साहेबांनी जे काय महाराष्ट्राचं मोठं पद असेल किंवा अन्य कुठचं मोठं पद असेल हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांनाच मिळावं ही उदय सामंतची प्रामाणिक भावना आहे. आणि 2 नंबरचं तुम्हाला दिलं तर नाही, स्वबळावर आल्यानंतर ते 1 नंबरचे होऊन मी जर 2 नंबरचे झालो तर ठीक आहे, पण आम्ही महायुतीतच लढणार आहोत हे पण निश्चित आहे. त्याच्यामुळे जे काय मोठं पद मिळेल ते माननीय एकनाथ शिंदे साहेबांनाच मिळालं पाहिजे, कारण त्याच्यामागे त्यांचा संघर्ष आहे. त्यांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना जपलेला आहे, आमच्यासारख्या आमदारांना जपलेला आहे. व जी व्यक्ती विधानसभेमध्ये 200 आमदार निवडून येणार ही खात्री देते आणि विधानसभेला 200 क्रॉस आम्ही आमदार जिंकतो याच्यामधला कॉन्फिडन्स बघा, हा ओव्हर कॉन्फिडन्स नव्हता, हा एकनाथ शिंदे साहेबांचा आत्मविश्वास होता. आणि अशा नेत्याला सपोर्ट करणं, त्याला पाठबळ देणं हे माझं कर्तव्य समजतो. अगदी बरोबर. एक व्हर्सटाईल नेता आणि मास बेस, भलेही पवार साहेबांच्या पातळीवर आपण आज पोचलेलं नसाल मास बेस या अर्थानं, परंतु व्हर्सटाईल आणि मास बेस नेता म्हणून आज महाराष्ट्र तुमच्याकडे पाहतो. अगदी नाट्य चळवळी असोत, महाराष्ट्रातल्या साहित्य चळवळी असोत, उद्योग चळवळी असोत किंवा कुठलीही सकारात्मक चळवळ चालली की ते उदय सामंत त्या चळवळीतल्या माणसाला जवळचा वाटतो. हे जवळचं जे वाटणं आहे हे याचा राजकारणात फायदा होतो की तोटा होतो? नक्कीच फायदा होतो ना, 100% फायदा होतो. माझी राजकीय सुरुवात तुम्हाला सांगितली की माझी राजकीय सुरुवात देखील माझ्या मित्राला ग्रामपंचायतीचा सदस्य बनवण्यापासून झाली. पाली युवा मंच नावाची एक संस्था समोर सगळी प्रस्थापित, आणि पाली युवा मंचातनं त्याला काही बेस नाही, त्याच्यातनं आमचा एक मित्र उभा राहतो आणि तो 350 मतांना समोरच्याचं डिपॉझिट घालून जिंकतो. ही आमची राजकीय सुरुवात. त्याच्यामुळं मी जसं म्हटलं की मी स्वतः क्रिकेट खेळायचो, मी स्वतः बॅडमिंटन खेळायचो, स्वतः मी स्पोर्ट्समध्ये होतो. आजही अनेक स्पोर्ट्स असोसिएशनचा मी अध्यक्ष आहे. मी सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करतो. आता तर मी ऑल इंडियाची आम्ही जी टेनिस, म्हणजे गोव्याचे पण माझे सहकारी त्याच्यामध्ये आहेत, टेनिस क्रिकेट असोसिएशन जे आम्ही केलेलं आहे, फेडरेशन जे केलेलं आहे, त्याचा मी देशाचा वर्किंग प्रेसिडेंट आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की पवारसाहेबांच्या सानिध्यामध्ये 20-25 वर्ष राहिल्यामुळं प्रत्येक क्षेत्रामध्ये आपलं काम असावं ही त्यांनी जी शिकवण दिलेली होती त्याचा मला आजही फायदा होतो. आणि मला सांगा की जेव्हा मी रामदास फुटाण्यांकडे जातो त्यांचे माझे काही राजकीय संबंध नाहीत, अरुण म्हात्रेंकडे जातो त्यांचे काही माझे राजकीय संबंध नाहीत, अशोक नायगावकरांकडे जातो माझे काही राजकीय संबंध नाहीत, अनेक पत्रकारांकडे मी जातो ते काही माझे राजकीय संबंध नाहीत. पण राजकीय संबंध नसताना जेव्हा आपण संबंध वाढवतो त्याचा फायदा नक्की राजकारणामध्ये होतो, याचा माझा याच्यावर विश्वास आहे. नाही, तुमचा राजकीय प्रवास पाहिला तर शिवसेनेत म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत होतात, पवार साहेबांच्या राष्ट्रवादीमध्ये होतात, आत्ता शिवसेनेचे नेते आहात आणि सर्वच राजकीय पक्षात तुमचे मित्र आहेत. तर तुम्ही जिथं जिथं होता, आता उद्धव साहेबांकडून तुम्ही काय घेतलं, शरद पवार साहेबांकडून तुम्ही काय घेतलं, किंवा मी पदं म्हणत नाही परंतु पॉलिटिकल स्ट्रॅटेजी असते, एखादा राजकीय गुण असतो, एखादी राजकीय संस्कृती असते की जी तुम्ही घेतली, असं तुम्हाला कुठलं वाटतंय का? चारही नेत्यांबद्दल तुम्हाला चारी पवार साहेबांकडनं मेहनत कशी करायची आणि सगळ्या सेक्टरमध्ये आपला संपर्क कसा ठेवायचा, त्यांच्याशी संवाद कसा वाढवायचा आणि त्याचा पॉलिटिकल फायदा होईल न होईल पण त्यांच्यासोबत कसं राहायचं आणि मग राजकारण कसं करायचं हे पवार साहेबांकडनं शिकलो. अजितदादांकडनं तर प्रशासनावर कमांड कसा ठेवायचा. आता आम्हाला पण ते शक्य होत नाही वेळेत जाणं, पण शक्यतो वेळ कशी पाळायची, अधिकाऱ्यांबरोबर कसं बोलायचं, अधिकाऱ्यांकडनं काम कसे करून घ्यायचे आणि संघटना बळकट कशी करायची हे त्यांच्याकडनं शिकले. मधल्या 7-8 वर्षामध्ये तसं काही शिकलो असं मला वाटत नाही. पण नंतर ज्यावेळी शिंदे साहेबांबरोबर आलो त्यावेळी शिंदे साहेबांकडनं संघर्ष शिकलो, शिंदे साहेबांकडनं लोकांमध्ये जाऊन कसं काम करायचं हे शिकलो.
24 तासापैकी 18 तास कशी मेहनत करायची हे शिकलो. आणि नुसती मेहनत नाही तर त्या मेहनतीतनं जनतेला आउटपुट कसं द्यायचा हे मी शिकलो. आणि म्हणून तुम्ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जर आला किंवा माझ्या विभागामध्ये जर तुम्ही कधीतरी डोकावलं तर त्याचं प्रतिबिंब तुम्हाला नक्की दिसतं. पवार साहेबांनी शिकवलेल्याचं दिसतं, अजितदादांनी शिकवलेल्याचं दिसतं. आणि मेहनत करून लोकांना आपलंसं कसं करायचं हे जे एकनाथ शिंदे साहेबांनी मला शिकवलं ह्याचा उपयोग देखील होतो. मी अजून एक आठवण तुम्हाला सांगतो की अनेक लोक म्हणतात की एकनाथ शिंदे साहेबांबरोबर उदय का गेला. एकनाथ शिंदे साहेब हा संवेदनशील माणूस आहे आणि भावनाप्रधान माणूस आहे. ज्यावेळी म्हाडाचं अध्यक्षपद माझं डिक्लेअर केलं, देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ते डिक्लेअर केलं, हे देखील मी सांगतो. आणि मी सगळ्यांना सांगितलं, अगदी बँड्राला ते ऑफिस होतं, मी बँड्राचं ऑफिस आमच्या म्हाडाचं आणि कलानगर मध्ये रस्ता आहे फक्त, इकडे गेट म्हाडाचं तिकडे कलानगर. तर मी सगळ्यांना निमंत्रण दिलं की मला म्हाडाचं कॅबिनेट दर्जाचं पद महायुतीच्या सरकारमध्ये मिळालेलं आहे, मी ते पदग्रहण करतो. कोणीही आलं नाही. पण एकनाथ शिंदे साहेबांना मी निमंत्रण देखील दिलं नव्हतं. त्यांनी स्वतःहून सांगितलं की उदय तुला चांगलं पद मिळालंय, मी तुला खुर्चीत बसवायला येतो. एवढी संवेदना असली पाहिजे. आणि अशा संवेदनशील माणसाच्या पुढे आपण त्याला ओव्हरटेक करणं हे स्वप्नात देखील नाही. म्हणून चारही नेत्यांचं मी तुम्हाला सांगितलं, मधली गॅप फक्त काही मी सांगू शकत नाही. त्या 3 लोकांकडे जे जे काही शिकलो हे मी प्रामाणिकपणे तुम्हाला सांगितलं. नाही, ही चांगली गोष्ट आहे. मग शिंदे साहेबांचा जो श्रद्धाळूपणा आहे तो घेतलाय का तुम्ही? शिंदे साहेबांचं घेण्यासारखं अनेक गोष्टी आहेत. म्हणजे तुम्हाला म्हणजे अगदी गुवाहाटीपासून आतापर्यंत घडत आलेल्या खरातांपर्यंतच्या घटना. नाही, मी खरातांचं तुम्ही आता 2-3 वेळा उल्लेख केला म्हणून सांगतो की खरातांबद्दलची जी काय, आता उद्या बघा आम्ही इथनं गोव्यातनं चाललेलो आहे, कोणतरी बाजूला येतो, उभा राहतो, त्याच्यावर आम्ही फोटो काढतो, त्याच्यावर आमचा व्हिडिओ तयार होतो, ठीक आहे. त्याच्यानंतर एखाद्या समोरच्या व्यक्तीनं फोन केला म्हणून आपण त्याच्याशी बोलतो, आपण त्याला फोन करतो. पण त्यानं जर नीच कृत्य केलं तर त्या नीच कृत्यामध्ये मी बाजूला आहे म्हणून मी त्याच्यामध्ये सामील आहे असं होऊ शकत नाही. तेच शिंदे साहेबांचं आहे. आणि खरात बरोबरचे फोटो साहेब कोणाकोणाचे तुम्हाला माहिती आहे, मला त्याच्यावर काही आर्ग्युमेंट करायचं नाही. पण खराची नीच प्रवृत्ती ठेचून काढली पाहिजे ही पहिली स्टेटमेंट देखील एकनाथ शिंदे साहेबांनी दिली. त्याच्यामुळं खरात बरोबर फोटो असणं किंवा खरात बरोबर बोलणं झालं असेल नसेल मला माहीत नाही, पण ते काय जे काय आपण टी व्हीवर बघतो ह्याच्यामध्ये त्यांचा काय दोष आहे. असे अनेक मी तुम्हाला दाखवू शकतो की ज्यांचे अनेक लोकांबरोबर फोटो आहेत पण त्याच्यानंतर ते गुन्हेगार ठरले. एखादी व्यक्ती जर आमच्याबरोबर येऊन फोटो काढत असेल आणि तो जर बाजूला गुन्हेगार असेल, ह्याच्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री आमचे देवेंद्रजींनी अतिशय चांगलं एक उदाहरण दिलं की मी माईकवर बोलतोय, कॅमेरे समोरून चालू आहे आणि कोणतरी मागे येऊन उभा राहतो 1 सेकंदासाठी 30 सेकंदासाठी, तो निघून जातो, त्याचा परत आपण फोटो काढतो आणि त्यानं काय घाणेरडं कृत्य केलं की तो आमच्या बाजूला उभा राहतो. शेवटी माझं त्याच्यातलं मत असं आहे की त्याची खात्री केली पाहिजे. शेवटी तुमच्या सगळ्या माध्यमांवर आमचं करिअर देखील अवलंबून आहे, ही देखील जाणीव म्हणजे अगदी आदरपूर्वक सांगतो आपल्या सगळ्यांना असली पाहिजे. आज डिजिटल मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, प्रत्येकाच्या घरात लेखक आहे. मोबाईल घ्यायचं, त्याचं टाईप करायचं किंवा हल्ली असं पण काहीतरी बोलायचं आलेलं आहे, ते बोलायचं आणि नुसतं टूक करून पुढे पाठवून द्यायचं. पण ते टूक करून पुढे पाठवताना एखाद्याचा आपण करिअर बात करतोय किंवा एखाद्याच्या करिअरला आपण धोका निर्माण करतोय, ही देखील साहेब भावना प्रत्येकामध्ये असली पाहिजे. आणि म्हणून मी खराच्या विषयामध्ये सांगितलं की ज्या पद्धतीनं ज्या चूक आहेत त्या चूकच आहेत, पण ज्या पद्धतीनं एक ट्रोल केलं जातं, ट्रोलिंग हा आता सिस्टीम फार आहे. खरी ट्रोलिंग, फेक ट्रोलिंग हे पण मला काही त्याच्यातलं कळत नाही. पण एखाद्या माणसाला या सोशल मीडियाद्वारे किंवा डिजिटल मीडियाद्वारे खरोखरच आपण बदनाम करतोय का, खरोखरच आपण त्याच्यावरनं राजकीय त्याला बाजूला करतोय का, हे देखील अगदी नम्रतापूर्वक सांगतो की या सगळ्या माध्यमांना कळलं पाहिजे. नाही, तरीही माझं मत किंवा तुमच्यासारख्या नेत्याकडून की जो महाराष्ट्राच्या साहित्य चळवळीत रुची ठेवतो, जो नाट्य क्षेत्रात रुची ठेवतो किंवा पुरोगामी विचार त्याला म्हणू आपण, त्या विचाराचे देखील असंख्य मित्र आपले आहेत. असं असताना महाराष्ट्रात हे जे आत्ता घडतंय आणि ते घडत असताना जे सत्तेवर सरकार आहे त्या सरकारमधला 3 नंबरचा मंत्री म्हणून तुमच्या मनाची अवस्था काय होते? नाही, त्याचा नंबर कसा लावता तेच मला कळलेलं नाही. मी मंत्री एवढं मला माहिती आहे. पण मी तुम्हाला अजून राजकारणातलं सांगतो की मी शरद पवार साहेबांबरोबर जेव्हा काम करायचो तेव्हा मी ND पाटील साहेबांना देखील भेटायचो, मी माईंना देखील भेटायचो. बघितलं तर कुटुंब आहे पण विचारामध्ये विरोधाभास आहे.
पण एन डी पाटील साहेबांनी, आज ते हयात नाहीत, पण एन डी पाटील साहेबांनी मला कधीच सांगितलं नाही की पवार साहेबांबरोबर काम करू नको, किंवा पवार साहेबांनी मला कधीच सांगितलं नाही की एन डी पाटील साहेबांकडे जाऊ नको. मला असं वाटतं की हीच परिपक्वता एकनाथ शिंदे साहेबांमध्ये आहे. आणि तुम्ही बघा ना, बाकीच्या ह्याच्यामध्ये जर एखाद्यानं युबीटीच्या कुठच्या नेत्याबरोबर आम्ही जर बोललो तर युबीटीच्या नेत्याला रात्री फोन येतो, काय रे चालला असेल काय तिकडे. शेवटी विश्वास असला पाहिजे. आणि म्हणून राजकारण करत असताना तुम्ही जो मगाशी मुद्दा मांडला की विश्वासार्थ असलेले नेते ज्यावेळी निर्माण होतील त्यावेळी सामाजिक क्षेत्र पुढे जाण्याचा प्रयत्न होईल. पण ते पुढे जाताना तुम्ही जर त्यांना चांगलं केलं असेल तर तुम्ही त्याला पुढे ढकललं पाहिजे, या मताचं मी. खरं आहे हे. तुम्ही कुठं काय म्हणजे तुम्ही तेल लावलेल्या पैलवानाच्या तालमीतही दीर्घकाळ राहिलेला आहात, त्यामुळं तुम्ही आमच्या सापडायला तयार नाही. खरात असो नाही तर शिंदे साहेबांची श्रद्धा वगैरे असो, तरीही स्वतःला तुम्ही कोकणचे नेते मानता की महाराष्ट्राचे नेते मानता? मी या कॉम्पिटिशनमध्येच नसतो. मी तर कोकणामध्ये एकदा जाहीर सभेमध्ये सांगितलं की माझा उल्लेख असा केला होता बॅनरवर, कोकणचा नेता. मी त्यांना सांगितलं तो नेता काढून टाका आणि कोकणचा कार्यकर्ता असेल. या कॉम्पिटिशन कोकणच्या नेत्यांमध्ये फार वाढलेली आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये नाही आणि मला ते अडकून राहायचं नाही. महाराष्ट्राचा नेता तर नाहीच नाही. आता काही लोक बघा, काही लोक स्वतःलाच लोकनेता म्हणून घेतात, काही लोक स्वतःला हिंदूंचा नेता म्हणून घेतात, काही लोक मला त्याच्यामध्ये अजिबात म्हणजे जायचं पण नाही. मी जर काम करतोय जनता माझ्यासोबत राहील, मी जर काही चुकलो तर जनता मला बाजूला करेल, या तत्वावर विश्वास ठेवणारा मी आहे. त्याच्यामुळे कोकणचा नेता, महाराष्ट्राचा नेता, आज इथून सांगतो की मी कुठच्याही रेसमध्ये नाही. आणि हे तर मी कोकणात अनेक वेळा सांगितलं, ज्याला कोणाला कोकणचा नेता व्हायचा आहे त्यांनी व्हावं आणि आमच्या कोकणचा विकास करावा, आम्ही त्याच्यासोबत आहोत. मी मंत्रिमंडळातला 3 नंबरचा नेता राहणार. तुम्ही कोकणमध्ये कुठल्याही नंबरवर कुणीही राहा, मी कोकणात कार्यकर्ता आहे, राज्यात मंत्रिमंडळामध्ये, असं तर इनडायरेक्ट मेसेज. नाही, इनडायरेक्टली मेसेज नाही, मी तुम्हाला त्याच्यामध्ये मी कृपया मला नकारात्मक घेऊ नका. नकारात्मक मी तुमच्या सगळ्या गोष्टी वैयक्तिक मी सकारात्मक घेतलेल्या आहे, पण मांडताना मी माझी भूमिका मांडली आहे. तुमच्याबद्दल नितांत आदर आहे, तुम्ही जो आदरानं माझा उल्लेख केला त्याबद्दल पण काय माझं म्हणणं नाही. पण मी माझ्यावर जे सहकारी आले त्यांना जरी विचारलं तरी चालेल, मी आजही कार्यकर्ता म्हणूनच राबतो. म्हणजे मी अजून तुम्हाला पुढे जाऊन सांगतो की माझा पूर्ण दिवसाचा कार्यक्रम ज्यावेळी संपतो, एक कितीतरी वर्ष गेली 25 वर्ष तुम्ही कोणालाही विचारा रत्नागिरीमध्ये, तो 11 वाजता समुद्र 12 वाजता समुद्र, जे राजकारणातले पूर्वीपासूनचे जे माझे मित्र आहेत त्यांना भेटूनच मी घरी जातो. त्याच्यामुळे राजकारण आणि कसं आहे, काही लोकांचं राजकारणावर पोट असतं, माझं तर राजकारणावर अजिबात पोट नाही. आणि काही लोकांची महत्वाकांक्षा एवढी आसुरी असते की आता मी इथनं म्हटलं गोव्यातनं मला ट्रम्प व्हायचं आहे, शक्य आहे का? जसं रोज सकाळी 9 वाजता सांगितलं जातं की मी हे होणार आहे, मी ते होणार आहे. काल त्यांनी सांगितलं की पश्चिम बंगालला ममता दीदी येणार आहे, पण सुपडा साहेब तिथं झाला. कशाला अशी भवितव्य आणि भविष्य व्यक्त करायची? आपण आपल्यापुरतं बघायचं. आणि म्हणून मला असं वाटतं की मी ह्या नेत्यांच्या रेसमध्ये कुठच्याच नाही. माझ्यावर नेत्याचा विश्वास आहे, याच्यात मी समाधानी नाही. आता तुम्ही 5 राज्यातल्या निवडणुकीच्या निकालाचा उल्लेख केला. तुमची वैयक्तिक काय प्रतिक्रिया आहे या निवडणूक निकालावर 5ही राज्यातील? नाही, एनडीएने आणि विशेषतः भारतीय जनता पक्षाने केलेली मेहनत आहे. म्हणजे पश्चिम बंगालची मागची निवडणूक देखील मी त्याचा अभ्यास केला होता. ज्यावेळी ॲक्सिडेंटमध्ये ममता दीदींच्या पायाला लागलं होतं आणि ममता दीदी परत त्या ठिकाणी निवडून आल्या होत्या, त्याच्यानंतर मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीनं त्या निकालावर रिसर्च केला, त्याचा अभ्यास केला. आणि अभ्यास करून ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीनं त्या ठिकाणी यंत्रणा राबवली आणि ज्या पद्धतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं एक वलय आहे आणि अमित शाह साहेबांची मेहनत आहे, त्याचा हा आउटपुट आहे, हे कोणी नाकारू शकत नाही. आता उद्यापासून येईल परत ईव्हीएम असं झालं, ईव्हीएम तसं झालं. म्हणजे आता केरळमध्ये ईव्हीएमला काय झालं नाही, पण ते पश्चिम बंगालमध्ये झालं. ही प्रवृत्ती वाईट आहे, पण त्यांची मेहनत आहे. आणि त्यांनी आपल्याला हे एक पहिलं म्हणजे कुणाला पटो न पटो, पण मी जे उद्योगमंत्री म्हणून देशाच्या बाहेर जातो ते भारत देशाबद्दल चांगलं तर बोलतातच, पण भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत याचा देखील आदरानं उल्लेख परदेशातले उद्योजक करतात. याचा अर्थ योग्य दिशेनं केंद्र सरकार काम करतंय आणि त्याचाच आउटपुट आपल्याला पश्चिम बंगालमध्ये मिळालेला आहे. अगदी बरोबर आहे. आणि आपण उल्लेख केला की
देशाच्या एकूण राजकीय याच्याबद्दल बोलता बोलता आपण विकासाबद्दलही बोललात. जसं 5 ट्रिलियन इकॉनॉमी आणि महाराष्ट्र 3 ट्रिलियन इकॉनॉमी, या सगळ्या चर्चेत उद्योगमंत्री म्हणून तुमचं नाव नेहमीच पुढं असतं. आता राज्यातले, महाराष्ट्रातले जे सुशिक्षित बेकार आहेत त्यांनी जे आम्ही तुमचं पाहतो टी व्हीवर ते खरं आहे असं समजावं की काय नक्की त्याचा अर्थ काय करावा? माझी तर विनंती, मी अनेक पत्रकारांना विनंती करतो, तुम्ही एक 15 लोकांची टीम तयार करा. डिजिटल मीडियाची करा, इलेक्ट्रॉनिक मीडियाची करा. मी MIDC मार्फत मी जे सांगितलेलं आहे की खरं आहे की खोटं आहे हे पारदर्शकपणानं मी तुम्हाला दाखवतो. तुम्हाला गडचिरोलीमध्ये घेऊन जातो. गडचिरोलीचं नाव हे नक्षलवादी होतं, पण आता उद्योग नगरी झालंय की नाही आपण जाऊन बघू. तिथे 2 लाख कोटीचे स्टीलचे प्रोजेक्ट होतात की नाही आपण बघू. ती स्टील नगरी होते की नाही बघू. तिथून आपण चंद्रपूरला येऊ, तिथून आपण नागपूरमध्ये येऊ, असं पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ करू. अमरावतीला जाऊन PM टेक्सटाईलमध्ये काय चाललंय बघू. आणि असं करत करत आपण आडाळीला पण येऊ. म्हणजे गोवा आणि सिंधुदुर्गाच्या बरोबर सीमेवर जी आडाळी MIDC आहे तिथं नक्की काय चाललंय हे देखील बघू. काय नरेटिव्ह फेक क्रिएट करणं याच्यामध्ये फार कसब आहे असं मला वाटत नाही. पण काल मला टोयोटाचे सगळे अधिकारी मुंबईमध्ये भेटले. त्यांनी मला येऊन काय सांगितलं, टोयोटा किर्लोस्कर जे होते, गाडी तयार होते, जी स्कूटरपासून बसपर्यंत बनवणार आहे, त्यांनी सांगितलं की उद्योग विभागाचा 0.01% नाही तर 0% त्रास आहे. याचा अर्थ इंडस्ट्रियलिस्ट आणताना आम्हाला काहीच नको, चहा नको, अजून काही नको, आम्हाला NT चेंबरमध्ये भेटा नको, अजून कुठं भेटा नको. मी 4 वर्षामध्ये 14,500 कोटीचा इन्सेंटिव्ह वाटला. पण मी आज इथनं सांगतो, माझं आव्हान आहे, 14,500 कोटीच्या इन्सेंटिव्हमध्ये मी एका तरी इंडस्ट्रियलिस्टला माझ्या घरी किंवा माझ्या NT चेंबरमध्ये बोलून चहा जरी घेतला असेल तर मी राजकीय निवृत्ती घ्यायला तयार आहे. कोणी सांगावं, 14,000 कोटीचा मी इन्सेंटिव्ह वाटला, 14,500 कोटीचा. त्याच्यामुळं अट्रॅक्ट होतात ना उद्योजक. मी अजून एक तुम्हाला उदाहरण देतो दक्षिण कोरियाचं. आम्ही दक्षिण कोरियाला गेलो होतो. हुंडाईचा प्रकल्प जो जरा मागं पुढं होत होता. चेन्नईला जातोय की पुण्यामध्ये येतोय, चेन्नईला जातोय की मागं पुढं होतोय. कामगारांचं आंदोलन चालू होतं आणि अचानक सत्तांतर झालं. मी राज्याचा उद्योगमंत्री झालो आणि 3-4 महिन्यांना आम्ही दक्षिण कोरियाला गेलो. तिथं बसण्याची सिस्टीम तुम्हाला माहिती आहे, समोरासमोर बसतात. आम्ही दुभाषिक नेलेले होते. आमचं मराठी त्यांना कन्वर्ट करून सांगणं किंवा हिंदी, आमचं इंग्लिश, त्यांचं कोरियन आम्हाला सांगणं. 2 दिवसाची आम्ही मुदत त्यांच्याकडनं घेतली होती. आम्हाला 2 दिवस तुमच्याशी डिस्कशन करायचं. आणि साहेब मी तुम्हाला सांगतो, अर्ध्या तासात आमची मिटिंग संपली. अर्ध्या तासात आम्ही त्यांना सांगत होतो की तुम्ही 3,500 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ही पुण्यामध्ये हुंडाईमध्ये करा. त्यांनी त्यांच्या दुभाषिकाला असं सांगितलं की 4 महिन्यापर्यंत आम्ही ही करणार नव्हतो. याचं कारण मोदीजींच्या नेतृत्वाखालचं सरकार हे महाराष्ट्रामध्ये नव्हतं. पण आता तुम्ही आलाय, तुमची मिटिंग अर्ध्या तासात संपवा. आम्ही 3,500 नाही, आम्ही 7,000 कोटी घेऊन आम्ही आता पुण्याला येतोय. ते 7,000 कोटी तर आलेच आणि परवा त्यांनी पुन्हा एकदा MOU करायचं ठरवलं 10,000 कोटीचा. म्हणजे हुंडाईनं 17,000 कोटी रुपये महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्ट करण्याचा अर्ध्या तासात निर्णय घेतला. त्याच्यामुळे सांगितलं की सत्तांतर झाल्यानंतर आम्हाला कोण गद्दार म्हणालं, आम्ही 50 कोटी घेतले काय, सगळं म्हणालं. पण आज जर तुम्ही मगाशी जसं सांगितलं की ह्याच्यातलं वास्तव काय, तुम्ही कमिटी तयार करा. आणि जर मी तुम्हाला हे दाखवू शकलो नाही तर तुम्ही मला करेक्ट करा, तू खोटं बोललास. अडाळीला आपण आता गेलो, तिथं प्रोजेक्ट येत नसेल तुम्ही मला करेक्ट करा. रत्नागिरीमध्ये प्रोजेक्ट येत नसेल करेक्ट करा. आजच मी कोका कोलाची मिटिंग घेतली. कोका कोलाचा 3,500 कोटीचा प्रकल्प जर लोटे परशुरामला चालू झाला नसेल तर मला करेक्ट करा. त्याच्यासमोर रेल्वेचा बर्थ बनवण्याचा 1,500 कोटीचा प्रोजेक्ट झाला नसेल मला करेक्ट करा. शेवटी माझ्या चुका पण मला कळल्या पाहिजे. पण होतंय कसं की कोणाच्या तरी पत्रकार परिषदेवर आपण विश्वास ठेवतो आणि तो सांगतो की वेदांत फसवून गेला. अरे बाबा कुठे गेला, तो आलाच नव्हता तर जाईल कसा. आज महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असं झालं की जे आरोप झाले, हे 4 प्रकल्प गेले, 5 प्रकल्प गेले, त्याच्यावर व्हाईट पेपर करणारा पहिला मी उद्योगमंत्री आहे. पहिला. हे धाडस विधान भवनामध्ये कोणी केलं नव्हतं. आणि परवा देखील सांगितलं, परवा, की पुढच्या अधिवेशनामध्ये आम्ही डावोसला जाऊन किती MOU केले आणि त्याची परिणिती काय झाली याची भगवी पत्रिका आम्ही काढणार आहे. हे पण देशातलं पहिलं उदाहरण आहे. मग एवढं जर पारदर्शकपणानं आम्ही व्हाईट पेपर काढतोय, भगवी पत्रिका काढणार आहोत, तुम्ही जा ना कोर्टात, तुम्ही विधानसभेमध्ये आणा ना माझ्यावर हक्कभंग. बाहेर कशाला पत्रकार परिषद घेताय? जिथं तुम्हाला विधिमंडळामध्ये मला अडचणीत आणायचं आहे, माझ्यावर तुम्ही हक्कभंग आणू शकता, तुमचं ते आयुध आहे. पण प्रॉब्लेम असा आहे
ते विधानसभेच्या बाहेरच जास्त वेळ असतात. सभागृहात देखील बसलं पाहिजे ना, सभागृहातला कायदा समजून घेतला पाहिजे. मी जर खोटं बोललो असेल मंत्री म्हणून तर माझ्यावर कसा हक्कभंग येतो? मी व्हाईट पेपर जर चुकीचा काढला असेल तर माझं मंत्रिपद पण जाऊ शकतं. एवढे अधिकार विधानमंडळाला आहेत. पण विधानमंडळामध्ये आधी 2 तास रोज बसलं तर पाहिजे. सगळे जे आहे ते विधानसभेच्या बाहेरनं, याला काही अर्थ नाही. हा फेक नरेटिव्ह आहे आणि मी तुम्हाला पुराव्यानिशी महाराष्ट्रामध्ये दाखवू शकतो की आम्ही इन्व्हेस्टमेंट किती आणली. म्हणजे महाराष्ट्रातल्या नव्या पिढीतल्या सुशिक्षितांना आशावादी वाटावं असं चित्र तुमच्या दृष्टीनं नक्कीच आशावादी आहे. तर मला वाटतं एकूणच तुमची वाटचाल पाहता आता नवीन महाराष्ट्र तुम्ही कसा पाहता? उद्योगाच्या आघाडीवर असेल, सामाजिक चळवळींच्या आघाडीवर असेल किंवा नाही, मी बघताना माझ्या डिपार्टमेंटच्या बाबतच बघतो. कारण मॅग्नेटिक महाराष्ट्र आता आम्ही करतो डिसेंबरमध्ये. आणि मॅग्नेटिक महाराष्ट्र करण्यामागचा उद्देश आमचा असा आहे की जसं आम्ही दावोसला जसं जातो तसं अनेक देशांचे अध्यक्ष आमच्याकडे आले पाहिजेत, अनेक देशांचे पंतप्रधान आमच्याकडे आले पाहिजेत आणि आमच्याकडे मुंबईमध्ये त्याची इन्व्हेस्टमेंट झाली पाहिजे. म्हणून 2016ला उपक्रम झाला होता. देवेंद्रजीच त्यावेळी मुख्यमंत्री होते. आता यावेळी देखील यावर्षी मॅग्नेटिक महाराष्ट्र आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय आणि लाखो करोडो रुपयाची इन्व्हेस्टमेंट, म्हणजे जो आम्ही शब्द दिला नरेंद्र मोदी साहेबांना की 5 ट्रिलियनमध्ये 1 ट्रिलियन महाराष्ट्र असेल. पण याच्या पुढे साहेब जाऊन तुम्हाला सांगतो की ज्यावेळी नीती आयोगानं मुंबईचा सर्व्हे केला, MMR रिजनचा सर्व्हे केला, तर नीती आयोगानं सांगितलं की 1.5 ट्रिलियनचं पोटेन्शियल हे फक्त MMR रिजनमध्ये आहे, फक्त MMR रिजनमध्ये आहे. त्याच्यामुळे 1 ट्रिलियन पर्यंत पोहोचताना आम्ही निम्म्यापेक्षा जास्त पोहोचलेलो आहोत. पण मॅग्नेटिक महाराष्ट्रानंतर अजून एक चांगलं वातावरण इंडस्ट्रीसाठी तयार होईल आणि मोठमोठ्या इंडस्ट्री महाराष्ट्रामध्ये येतील. एकूणच आपण बराच वेळ झालेला आहे. आपण खूप दगदग करून आजचा कार्यक्रम आमचा अटेंड केलेला आहे. जाता जाता मला आपल्याला राजकीय एवढंच विचारावं वाटेल, आपण नव्या पिढीतले आहात की भाजपसोबत करमतं का तुम्हाला? तुम्हाला माहिती आहे माझं वैयक्तिक विचार करा. नाही, तुम्हाला विचारतो. माझं वैयक्तिक तुम्हाला माझा इतिहासच माहिती आहे. मी जिथं जातो त्याच्याबरोबर माझं करमतं, त्याच्यात मला काय अडचण नाही. खरं आहे. किंवा पवार साहेब असोत अथवा उद्धवजी असोत किंवा एकनाथ शिंदे साहेब असोत, सर्वांच्या जवळ म्हणण्यापेक्षा सर्वांचा आवडता एक नेता अशी उदयजींची इमेज आहे हे आपल्या सगळ्या पत्रकारांना माहीत आहे. आणि उदयजींनी आपल्याला हे सांगू इच्छितो की आपण आता गडचिरोलीपासून अगदी आम्हाला असं फिरवत फिरवत गोव्याच्या बॉर्डरपर्यंत आणलं. प्रत्येक ठिकाणी आमचा माणूस आहे. आणि तुम्ही आता चॅलेंज म्हणूनच सांगितलं आहे, तर त्यात चुकीचं काय असेल तर माझी आपल्याला विनंती आहे की थेट आपण ते मालिका तयार करण्यापूर्वी उदयजींना एक फोन करून किंवा तुम्ही आमच्या अधिवेशनात जे बोलला होतात ते आम्हाला पटलं नाही आणि त्याचा पुरावा म्हणून ही मालिका आवर्जून पहा असं आम्ही आपल्याला सांगू. पण आपण या ठिकाणी आलात एक नव्या पिढीतला म्हणजे 50शीतला नेता. हा कधीही तरुणच असतो आणि आपण सर्व विचारांच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांचा, जसं पत्रकारांच्या बाबतीत एक तत्व आहे की पत्रकार सर्वांचाच असावा आणि कोणाचाच नसावा. अगदी त्या तत्वाला पण एक चांगला माणूस असावा, चांगला नेता असावा. तर चांगला माणूस आणि चांगले नेते म्हणून आपण महाराष्ट्राच्या राज्याच्या पटलावर कार्यरत आहात. आपली आमच्या डिजिटल मीडियाकडून काही अपेक्षा असेल किंवा आव्हान करू इच्छित असाल तर आपण सांगा. नाहीतर आम्ही एरवी नेहमी आमच्या मागण्या घेऊन डिजिटल पत्रकारांच्या आपल्याला भेटणारच आहोत. हे माझी आपल्याकडनं काहीच अपेक्षा नाही, कारण शेवटी तुम्ही त्या क्षेत्रामध्ये काम करताय. फक्त जाता जाता 2च महत्त्वाच्या गोष्टी सांगतो की राज्याचा उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मी मंत्री होतो आणि एल्फिस्टन कॉलेजला मी गेलो होतो. आणि एल्फिस्टन कॉलेजला गेल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की त्या एल्फिस्टन कॉलेजला
काही काळ बाळशास्त्री जांभेकरांनी शिकवलेलं होतं. आणि मी सगळे ठराव बघत असताना एक 18 वर्षापूर्वीचा ठराव माझ्या निदर्शनास आला की बाळशास्त्री जांभेकरांचं तैलचित्र एल्फिस्टन कॉलेजच्या समोर लावलं पाहिजे. आणि नंतर सगळे ठराव बघितले, निगेटिव्ह, बाळशास्त्री जांभेकरांचं तिथं तैलचित्र लावायचं नाही, हे नाही ते नाही. म्हणजे मी काम करण्याची पद्धत आमची सांगतो. मी त्याला सांगितलं की 15 तारखेला, पुढची 15 तारीख की 16 तारीख होती, पुन्हा एकदा एल्फिस्टनमध्ये आपण मीटिंग लावू. आणि त्यावेळी ते निगेटिव्ह ठराव असताना मी बाळशास्त्री जांभेकरांचा फोटोज घेऊन तिथे गेलो आणि त्या प्रमुख दारावर बाळशास्त्री जांभेकरांचा फोटो लावला. याचं कारण असं आहे, एल्फिस्टनमध्ये मराठीची मुहूर्तमेढ बाळशास्त्री जांभेकरांना ठेवलेला हे माहीत नाही. त्याच्यामुळं मला असं वाटतं की पत्रकारांबद्दल नितांत आदर आहे. सिंधुदुर्गामध्ये असताना देखील सिंधुदुर्गाचे पत्रकार जर इथे असतील तर तुम्हाला सांगतील की त्यांच्या पत्रकार भवनची परिस्थिती काय होती आणि आता सिंधुदुर्गाचं पत्रकार भवन काय आहे. दुसरं पत्रकार भवन आता मी रत्नागिरीमध्ये करतोय, त्याच्या उद्घाटनाला मी तुम्हाला सगळ्यांना बोलवेन. माझी अपेक्षा हीच आहे की आपला जो डिजिटल पत्रकार असेल किंवा इलेक्ट्रॉनिक पत्रकार असेल किंवा प्रिंट मीडियाचा असेल, त्यांनी माझ्या जिल्ह्यामध्ये काम करत असताना आधुनिक पद्धतीनं काम करावं, त्यांना देखील जगाची माहिती असली पाहिजे, अशी आपण ही पत्रकार भवन उभारतोय आणि त्यातलं आपण तिथं देखील उभारतोय. आता दुसरी माझी आपल्याला विनंती आहे की मगाशी मी ऐकलं की पहिलं तुमचं अधिवेशन कुठे याला झालं, पहिलं भिलारला, महाबळेश्वरला झालं, भिलारला झालं, पण माझ्याशी संबंधित झालं. भिलार आता माझ्याकडे आहे, मी मराठी भाषेचा मंत्री असल्यामुळं. नंतर तुमचं कण्हेरी मठामध्ये झालं, तिथं देखील माझ्या आणि महाराजांच्या अतिशय जवळचे संबंध आहेत. आज गोव्याचं झालं. आज तुम्हाला अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो की माझा जो जन्म आहे, प्रमोद सावंत ही मित्रच असतील ना, त्याच्या पुढचं सांगतो, माझा जो जन्म आहे तो गोव्यामध्ये झालाय, मडगावमध्ये, बरोबर आहे, तिथं पण झालं. आता माझी विनंती आहे की पुढचं 4थं अधिवेशन जे आहे ते माझ्या कर्मभूमीमध्ये तुम्ही रत्नागिरीमध्ये करावं. नक्की नक्की. आणि रत्नागिरीचे अनेक आहेत ना, आता इकडे अनेक लोक आलेले आहेत, हे पण रत्नागिरीचेच आहेत. तर हे सगळं अतिशय चांगल्या पद्धतीनं, हे गोव्या एवढं मला माहीत नाही, पण कोकणच्या पद्धतीने तुमचं स्वागत करतील. तर पुढचं आजच जाहीर करा की तुमचं अधिवेशन हे रत्नागिरीला आहे. पुढचं अधिवेशन आपलं रत्नागिरीत असेल, म्हणजे त्याच्या पुढचं आपण सकाळी जे दिल्लीत घ्यावं असं चाललं होतं, तर ते आपण पोस्टपोन करूया आणि उदयजींचं निमंत्रण इमिजिएट स्वीकारून पुढचं आपलं अधिवेशन, 4थं अधिवेशन हे रत्नागिरीत असेल. रत्नागिरी, दिल्ली व्हाया रत्नागिरी करा, चालेल. खूप खूप धन्यवाद. मुलाखत म्हणण्याऐवजी आपल्याशी गप्पा त्यांच्या झालेल्या आहेत. आपल्यालाही त्यांना काय फारसं वाकडं विचारायचंच नव्हतं आणि आपण जरी विचारलं असतं तरी त्यांनी ते आपल्याला सरळ करून सांगितलं असतं. ती त्यांची म्हणजे गेल्या अनेक वर्षांची परंपरा आहे. असो, उदयजी, खूप खूप आनंद वाटला आमच्या सर्वांना. सकाळपासून कार्यक्रम चालू आहेत. राज्यातल्या 1400 डिजिटल पत्रकारांनी या अधिवेशनाला नोंदणी केलेली आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सकाळी उद्घाटन झालं आणि परिसंवाद झाले. समारोपाला आपण हजर राहिलात, या प्रकट मुलाखतीला हजर राहिलात, त्याबद्दल राज्यातल्या, महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या डिजिटल पत्रकारांच्या वतीनं मी आभार मानतो आणि पुढील सूत्र श्वेता हुल्ले यांच्याकडे देतो. धन्यवाद सर. जे अधिवेशनाला आले त्यांनाच लक्षात ठेवा. धन्यवाद सर. अतिशय सखोल आणि हा संवाद होता खरं तर मुलाखत म्हणण्यापेक्षा. एका नेतृत्वाच्या विचारांचा, अनुभवाचा आणि प्रवासाचा जवळून घेतलेला खऱ्या अर्थानं हा अभ्यास होता. आपल्या मनामध्ये अनेक प्रश्न होते, काही राजकीय, काही वैयक्तिक, काही कार्यशैलीशी निगडीत, आणि त्या प्रत्येक प्रश्नाला सन्मान्य नामदार उदयजी सामंत साहेबांनी अगदी दिलखुलासपणे इथं उत्तरं दिली आणि आपल्या सर्वांशी अगदी मनमोकळेपणानं इथे संवाद साधला. यासाठी मी त्यांचे आभार व्यक्त करते. यानंतर सन्मान्य नामदार उदयजी सामंत साहेब यांचं
आपल्याला मार्गदर्शन आणि त्यांचं शुभेच्छा सुद्धा आपण ऐकणार आहे. पण त्याच्या आधी आपल्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या सगळ्या कोर कमिटीचा सन्मान्य नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या शुभ हस्ते इथं होतोय. मी सन्मान्य उदयजी सामंत साहेबांना विनंती करते आपण कोर कमिटीचा हा सन्मान आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी करावा आणि या कार्यासाठी त्यांना इथे प्रेरणा आणि बळही द्यावी. यासाठी मी सुरुवातीला आपल्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष असलेले सन्मान्य अमोलजी पाटील यांना आपला सन्मान स्वीकारण्यासाठी सुरुवातीला आमंत्रित करते. राष्ट्रीय उपाध्यक्ष ॲडव्होकेट अमोल पाटील यांनी आपला सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावरती यावं अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर मी आमंत्रित करते राष्ट्रीय उपाध्यक्ष महेशजी कुगावकर सर यांना. महेशजी कुगावकर सर यांनी सुद्धा आपला सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावरती यावं. या कोर कमिटीसाठी एकदा जोरदार टाळ्यांची दाद आपण इथे देऊया आणि त्यांच्या कार्याला आपण इथे सन्मानित करूया. यानंतर मी राष्ट्रीय महासचिव असलेले सन्माननीय श्री तेजस राऊत सर यांना मंचावरती आमंत्रित करते. दुसरा सन्मान महेशजी कुगावकर राष्ट्रीय उपाध्यक्ष यांचा सन्मान्य नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होतोय. यानंतर मी आमंत्रित हसिक अशा महाधिवेशनाच्या माध्यमातून या सगळ्या देशभरामध्ये विखुरल्या गेलेल्या डिजिटल मीडिया संपादक आणि पत्रकारांना एकत्रित आणत आपण सर्वजण त्यांच्या मनगटामध्ये खऱ्या अर्थानं लोकशाहीचा चौथा स्तंभ बनून समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या या मनगटामध्ये आपण इथे बळ देतोय. यानंतर राष्ट्रीय समन्वयक मुरलीधरजी चव्हाण यानंतर आमंत्रित करते महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष सतीशजी सावंत सर यांना. सतीशजी सावंत यांच्यासाठी ही जोरदार टाळ्यांची दाद देऊयात. हे खरं तर कार्यकारिणी सदस्य अगदी अहोरात्र आपलं योगदान इथं देत आहेत. हे महाधिवेशन इथे यशस्वी करण्यासाठी खूप मोठी त्यांची खरं तर मेहनत आहे. अगदी 24 तास आपली पत्रकारिता सांभाळूनही हे महाधिवेशन देशभरातून येणाऱ्या हजारो अशा डिजिटल मीडिया सदस्यांना इथे या महाधिवेशनामध्ये सहभागी करून घेत आहेत आणि यासाठी त्यांची ही मेहनत अतिशय महत्त्वपूर्ण आहे. यासाठी सर्वांना आपण इथे पुन्हा एकदा सन्मानित करूया. यानंतर गोवाचे प्रदेशाध्यक्ष श्री अनिल पाटील यांचाही सन्मान आपण इथे करणार आहोत. सन्माननीय श्री अनिलजी पाटील गोवाचे प्रदेशाध्यक्ष, त्यांच्या नेतृत्वाखाली गोवामधलं हे यशस्वी असं हे महाधिवेशन, तिसरं ऐतिहासिक हे महाधिवेशन या ठिकाणी आपण इथे आयोजित केलेला आहे. एकदा जोरदार टाळ्यांची दाद या उत्कृष्ट अशा सगळ्या नियोजनासाठी सन्माननीय अनिलजी पाटील यांच्यासाठी. यानंतर आमंत्रित करते महाराष्ट्र महासचिव विकासजी भोसले सर. महाबळेश्वरचं हे ऐतिहासिक असं हे महाधिवेशन ज्यांच्या नेतृत्वाखाली इथे यशस्वी करण्यात आलं आणि या महाधिवेशनासाठी त्यांचंही योगदान अतिशय महत्त्वाचं आहे. अतिशय कष्टातून खरं तर हे महाधिवेशन यशस्वी करणारी ही सगळी कोर कमिटी टीम. जोरदार टाळ्या विकासजी भोसले सर. यानंतर स्मरणिका संपादक ज्यांनी इथे केलेला आहे असे भाऊसाहेबजी फाळके यांना मी आमंत्रित, फास्के सर, भाऊसाहेबजी फास्के स्मरणिका संपादक यांना मी मंचावरती आमंत्रित करते. आपल्या या तिसऱ्या राष्ट्रीय महाधिवेशनाची एक स्मरणिका इथं साकारली गेलेली आहे आणि या स्मरणिकेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण योगदान सन्मान्य भाऊसाहेबजी फास्के यांचं लाभलेलं आहे. यासाठी त्यांचे आभार. यानंतर आमंत्रित करते मुंबई विभाग अध्यक्ष सन्माननीय शशिकांतजी देशमुख यांना. त्यांनी कृपया आपला सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावरती यावं अशी विनंती आहे. मुंबई विभागाचे अध्यक्ष सन्माननीय शशिकांतजी देशमुख यांनी कृपया मंचावरती यावं अशी मी त्यांना विनंती करते. मुंबई विभाग. यानंतर महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सागरजी चव्हाण यांना मी आमंत्रित करते. महाराष्ट्र उपाध्यक्ष सागरजी चव्हाण यांच्यानंतर महाराष्ट्र राज्य संघटक सूर्यकांतजी वाईकर यांनी सुद्धा मंचावरती यावं अशी मी त्यांना विनंती करते. महाराष्ट्र राज्य संघटक सूर्यकांत वाईकर सर यांना सुद्धा विनंती आपण ही आपला सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावरती यावं. सन्मान्य सागरजी चव्हाण यांच्यानंतर आमंत्रित करते सूर्यकांतजी वाईकर सर महाराष्ट्र राज्याचे संघटक. यानंतर आमंत्रित करते महाराष्ट्र राज्य प्रसिद्धी प्रमुख असलेले धीरज शेळके सर यांना. श्री धीरजजी शेळके यांना आमंत्रित करते. श्री धीरजजी शेळके यांनी कृपया यावं अशी विनंती. यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष असलेले भरतजी केसरकर यांना मी मंचावरती आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आमंत्रित करते. सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष भरतजी केसरकर यांनी आपला सन्मान स्वीकारण्यासाठी यावं अशी विनंती.
सन्मान्य भरतजी केसरकर सर यांना आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आमंत्रित करतील. सगळ्या कोर कमिटीचं पुन्हा एकदा विशेष कौतुक आणि प्रत्येक वर्षी हे महाअधिवेशन यशस्वी करण्याबरोबरच आपल्या प्रत्येकाच्या न्याय हक्कासाठी खऱ्या अर्थानं आपल्या प्रत्येकाचं संघटन करताना एक महत्त्वपूर्ण असा लढा आपण या ठिकाणी या कोर कमिटीसाठी देतोय. यासाठी त्यांचे आभार. यानंतर मी मान्यवरांना विनंती करते आपण स्थानापन्न व्हावं. एक ठराव जो मगाशी आपण इथे सादर केला होता आणि या ठरावाचं वाचन आपण घेतोय कारण थोडंसं अर्धवट झालं होतं. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठरावांना आपण इथे मंजुरी देणार आहोत. मी सन्मान्य विकासजी भोसले सर यांना या ठरावाच्या वाचनासाठी पण यानंतर मी विनंती करते सन्मान्य नामदार उदयजी सामंत साहेब या महाधिवेशनासाठी आवर्जून इथं उपस्थित आहेत आणि त्यांच्यासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांची दाद देऊयात. त्यांच्या शुभेच्छा आणि मार्गदर्शन ऐकूया. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना तिसऱ्या राष्ट्रीय अधिवेशनासाठी ज्यांनी माझी मुलाखत घेतली, मला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, ते आपल्या सगळ्यांना आदरणीय असे राजा मानेसाहेब, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सतीशजी सावंत, अनिलजी पाटील, अमोलजी पाटील, तेजस राऊत, महेश उगावकर, धीरजजी शेळके, विकासजी भोसले आणि मानेसाहेब ज्यांनी माझ्या मानेवर बसून अक्षरशः मला इथं आणलं ते भरत केसरकर, सर्वच माझे पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनींनो. मुलाखतीमधनं मी अनेक गोष्टी आपल्याला सांगितल्या आहेत, परंतु मनापासून तुमचं सगळ्यांचं कौतुक केलं पाहिजे की महाराष्ट्रातली सगळी लोक आज मला गोव्यामध्ये बघता आली, तुमच्याशी संवाद साधता आला आणि अनेक गोष्टी तुमच्याशी चर्चा देखील करता आली. मी मगाशी एक फक्त सुतोवाच केला की राजकारण्यांसाठी पत्रकारांचं महत्त्व हे अनन्यसाधारण असं आहे. तो डिजिटल पत्रकार असू दे, इलेक्ट्रॉनिक पत्रकार असू दे किंवा प्रिंट मीडियाचा पत्रकार असू दे, शेवटी राजकारण्यांचे आणि पत्रकारांचे संबंध देखील अतिशय जिव्हाळ्याचे असले पाहिजे. मला तर असं वाटतं की कौटुंबिक असले पाहिजे. आणि म्हणून मी प्रामाणिकपणाने मानेसाहेब सांगतो की माझ्यावर 30 वर्षाच्या माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये अनेक वेळा टीका झाली, पण मी त्या टीकेला एका शब्दाला देखील उत्तर दिलं नाही. याचं कारण ज्यावेळी पत्रकारांनी प्रिंट मीडियाच्या निमित्तानं मला काही सल्ला दिला, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या दृष्टीनं मला काही सल्ला दिला किंवा डिजिटल मीडियाच्या दृष्टीनं जो काही मला सल्ला दिला तो मी सल्ला मानला, ती माझ्यावरची टीका मी कधी मानली नाही. आणि म्हणूनच महाराष्ट्रातल्या अनेक पत्रकारांशी, म्हणजे बहुतेक पत्रकारांशी माझे अतिशय जवळचे संबंध आहेत. खरं तर माझा राजकीय प्रवास आता मानेसाहेबांनी विचारला कसा झालं, काय झालं. 25 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये मी आज तुमच्यासमोर गोव्याला आलो याचं कारण, जसं माझा मतदारसंघ आहे, जसं माझ्या मतदारसंघातल्या लोकांनी मला निवडून दिलं म्हणून मी 5व्यांदा विधानसभेवर गेलो, उद्योगमंत्री झालो, तसं तुमचा देखील वाटा आहे की जर तुम्ही आम्हाला कधीही दाखवलं नसतं तर उदय सामंत महाराष्ट्राला आणि गोव्याला देखील कधी कळला नसता. त्याच्यामुळे आमच्या जडणघडणीमध्ये पत्रकारांचा देखील फार मोठा हात आहे आणि त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांचं आभार.
मानले पाहिजे, तुमच्या सगळ्यांचं कौतुक देखील केलं पाहिजे. मी रत्नागिरीचं निमंत्रण एवढ्यासाठीच आपल्याला दिलं, कारण गेले 3 वर्ष सातत्यानं मी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणा, पालघर आणि मुंबई अशा 5 जिल्ह्यातल्या सगळ्या पत्रकारांना मी रत्नागिरीत घेऊन येतो एका कार्यशाळेसाठी. त्याच्यामध्ये माझ्याबद्दल चांगलं छापा किंवा माझ्याबद्दल चांगलं दाखवा ही कधीही अट नसते. पण पूर्वीची रत्नागिरी काय आहे आणि आताची रत्नागिरी काय आणि वर्षावर्षानं बदललेली रत्नागिरी काय आहे, पर्यायानं बदललेलं कोकण काय आहे, हे आपल्या कोकणवासियांना कळावं हा मानेसाहेब त्याच्यामधला माझा उद्देश असतो. 4थ्या वर्षी देखील तो कार्यक्रम आपण करणाऱ्या तुमच्या प्रमुख लोकांना तिथे देखील मी बोलवेन. पण तुम्हाला निमंत्रण देण्याचं अजून एक महत्त्वाचं कारण आहे की आज सोशल मीडियाचा जमाना आहे, डिजिटलचा जमाना आहे. आणि या डिजिटल जमान्यामध्ये नक्की आम्ही जे काही चांगलं करतोय हे तुमच्यापर्यंत जर पोचलं तर तुम्ही ते लाखो लोकांपर्यंत पोहोचवू शकता. आणि म्हणून तुम्हाला बोलवण्याबद्दल आनंद देखील आहे आणि स्वार्थ देखील आहे. म्हणजे तुम्ही आल्यानंतर जर 1400 पत्रकार, 2000 पत्रकार माझ्या रत्नागिरीमध्ये तुम्ही आला डिजिटलचे, तर एका दिवसात माझं रत्नागिरी 2 कोटी लोकांपर्यंत पोहोचू शकतो. हा माझा त्याच्यातला स्वार्थ आहे. बाकी रत्नागिरीचा पाहुणचार तुम्ही कधीही विसरणार नाही अशा पद्धतीचा करू हे देखील खात्री या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. मला या ठिकाणी बोलवलं, माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि भविष्यामध्ये तुमच्या सोबत तुमचा एक मित्र म्हणून उदय सामंत आहे हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. साहेब, ठरावाचं वाचन केलं. एक ठराव फक्त महत्त्वाचा आम्ही जो दिलेला आहे, कारण तुम्ही मंत्री आहात. साहेब एकच मिनिट घेतो. एक म्हणजे इतर ठराव वाचत नाही मी, फक्त आमचा महत्त्वाचा ठराव आहे तो म्हणजेच डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे जे आमचे अध्यक्ष आहेत, गेले 42 वर्ष मानेसाहेब काम करतात खरं तर मीडियामध्ये आणि अत्यंत सकारात्मक पत्रकारिता तुम्हाला माहीत असेल. तर आमच्या संघटनेचे एकूण 12,500 सदस्य आहेत 7 राज्यात. तर आता आमचे वरिष्ठ संपादक जे आहेत आणि राजा मानेसाहेब यांचा आम्ही ठराव केलेला आहे की जी पत्रकारांचं महामंडळ आता जे होत आहे त्याचं अध्यक्षपदी सन्मानानं महाराष्ट्र शासनानं त्यांना अध्यक्षपद द्यावं असे एक आम्ही ठराव या ठिकाणी आम्ही तुमच्यापर्यंत सादर करतोय. आणि तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या बरोबर चर्चा करून सकारात्मक निर्णय घ्यावा असा एक ठराव आहे आमचा. आणि यानंतर संजय कदमचे जे साप्ताहिक विभागचे परिषद आहेत ते निवेदन देणार आहेत आणि संपलं. ठराव मंजूर ना? हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. आणि यानंतर सन्मान्य नामदार उदयजी सामंत साहेब यांनी आपल्या विनंतीला मान देत या महाधिवेशनाप्रसंगी या प्रकट मुलाखतीच्या माध्यमातून त्यांना जाणून घेण्याची संधी इथं आम्हाला दिली आणि यासाठी आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतोय. सन्मान्य नामदार उदयजी सामंत साहेब हे जातील, पण एक विनंती बरं का, कुणीही कृपया उठू नका. पुढे कार्यक्रम सुरू राहणार आहे. शेवटचे फक्त 3 ते 4 ठराव इथे मांडले जाणार आहेत आणि या ठरावानंतर आपण सन्मान्य राजे माने साहेब यांचा समारोपाचा भाषण आपण इथे ऐकणार आहोत, त्यांचं मनोगत ऐकणार आहोत आणि यानंतर कार्यक्रमाचा समारोप करणार आहे. विनंती, कोणी उठू नका, सगळ्यांनी बसा आणि सहकार्य करा. सन्मान्य विकासजी भोसले सर पुन्हा एकदा ठरावाचं वाचन इथे करतील. फक्त 3 ठराव राहिलेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे केंद्र आणि राज्य शासनाच्या वतीने दिला जाणारा पत्रकारांच्या पुरस्काराचा समावेश डिजिटल मीडियाच्या या पत्रकारांचा व्हावा. याचबरोबर प्रेस महिला पत्रकारांच्या सुरक्षेबाबत योग्य तो हेल्पलाईन चालू करावी आणि संपूर्ण भारतात डिजिटल मीडियासाठी एक समान नियम व धोरण लागू करावे असा हा ठराव आहे. ठराव संपले. आणि यानंतर आपल्या सर्वांचे सन्मान्य राजा माने साहेब, राष्ट्रीय प्रदेश अध्यक्ष असलेले सन्मान्य राजा माने साहेब आपल्या सर्वांशी संवाद साधतायत. आपण हे शेवटचं मनोगत इथं ऐकूया. सन्मान्य राजा माने साहेबांना विनंती आहे. संस्थापक अध्यक्ष डिजिटल मीडिया सन्मान्य राजा माने साहेब. समस्त सभागृहात उपस्थित असलेले सर्व माझे सहकारी बंधू भगिनी, या अधिवेशनाचा समारोप करताना मला मनापासून आनंद होतोय. आनंद यासाठी होतोय की गाव पातळीवरच्या ज्या डिजिटल पत्रकाराला अक्षरशः अधिकारीही म्हणजे ही 2019-20ची गोष्ट आहे की अधिकारी, गाव पातळीवरचा अधिकारी देखील
रिस्पेक्ट देत नव्हता, पत्रकार म्हणून मान्यता देत नव्हता. पुढारी तर अक्षरशः पारंपरिक प्रस्थापित पत्रकारांचं झाल्यानंतर पत्रकार परिषदेला विनवण्या करून बाईट द्यायचा. ती परिस्थिती बदलून आज या अधिवेशनाच्या तिसऱ्या अधिवेशनापर्यंत डिजिटल मीडियाला महाराष्ट्रात आणि देशात दखलपात्र बनवण्याचं काम ज्या संघटनेनं केलं, त्या संघटनेचे, त्या परिवाराचे आपण सदस्य आहात. आणि आपलं हे तिसरं अधिवेशन आपल्या सर्वांच्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि पुढची वाटचाल ही डिजिटल मीडियाचे कायदे झाल्यानंतर आर्थिक आघाडीवर डिजिटल मीडियामध्ये काम करणारा प्रत्येक माणूस सक्षम कसा बनेल, त्याचबरोबर त्याच्या कुटुंबाला आर्थिक स्थैर्य कसं मिळेल, या विषयावर संघटनेनं काम करावं, अशा प्रकारचा मनोदय आपल्या संघटनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांचा, सदस्यांचा आहे. कारण संघटन हे केवळ मागण्या करण्यासाठी किंवा एखादं प्रकरण घडलं तर त्या प्रकरणाचा पाठपुरावा करण्यासाठी, ही केवळ तेवढ्यासाठी असू नये असं मानणारे आपण लोक आहोत. एक निरंतर चळवळ म्हणून या संघटनेच्या कार्यपद्धतीकडं आपण पाहूया. आजच्या अधिवेशनात मी सर्वात प्रथम या अधिवेशनाचे यजमान आपले अनिल भाऊ पाटील आणि कोकणमधल्या सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो की त्यांनी हा शिवधनुष्य उचलला आणि पेलला देखील. तर मी अनिल भाऊंचं अभिनंदन करतो. आज दिवसभर खूप चर्चा झालेली आहे आणि त्यामुळं मी भाषण अधिक न करता मी सर्वांचं आभार मानून हे अधिवेशनाचा समारोप झाला आणि त्याबद्दल आपण घेतलेल्या परिश्रमाबद्दल कृतज्ञता व्यक्त करून मी माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सरांच्या मनोगतानंतर कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन होतोय आणि हे आभार प्रदर्शन व्यक्त करण्यासाठी मी गोवा प्रदेशाध्यक्ष सन्माननीय श्री अनिलजी पाटील सर यांना इथं आमंत्रित करते. श्वेताजी धन्यवाद. आता सगळेच लोक घरातले आहेत, त्यामुळं खरं तर आभार मानायचे आहेत. फक्त फ्यू सेकंड, जास्त वेळ नाही घेणार. खरं तर हे जे अधिवेशन आहे, हे अधिवेशन आमच्याकडे अजून डिजिटल मीडियाचा प्लॅटफॉर्म तयार नाही आहे गोव्यामध्ये. पण माने सरांचा आग्रह होता. माने सर एक दिवशी मला ST स्टँडवर भेटले पांजीच्या. त्यांनी सांगितले की नाही नाही, हे तुम्हीच प्रदेशाध्यक्ष आणि तुम्हीच हे सगळं करायचं आहे. मी विचार केला आता करायचं तरी कसं, कारण माझ्याकडे तशी एक बॅक ऑफिस नावाचा प्रकार लागतो. कारण मी खूप बारकाईनं खूप बारीक बारीक गोष्टींवर विचार करणारा पत्रकार आहे. आणि नाही म्हटलं, माने सरांचं माझी ओळख ही कोल्हापुरातली आहे आणि त्यावेळी मी दूरदर्शनमध्ये काम करत होतो. तर त्यावेळी मला त्यांचं मार्गदर्शन व्हायचं आणि आता नाही ठरवलं की नाही आपण हे करूया. आणि मग आम्ही गेली सलग जवळजवळ 2 ते 3 महिने आणि अगदी शेवटच्या काही दिवसांमध्ये संध्याकाळची एक मीटिंग, ऑनलाईन मीटिंग. मी एका बाजूला अग्रलेखाचा विषय विचार करत बसायचो, एका बाजूला पान 1चं नियोजन करायचो आणि एका बाजूला ऑनलाईन मीटिंग करायचो. तर माने सरांनी हे अत्यंत निष्ठेनं घेतलेलं एक प्रकारचं वृत्त आहे. ते इतक्या निष्ठेनं पाळतायत की नाही ते डामडौल जेव्हा आपण करतो ना, त्याचे पण काही प्रोटोकॉल असतात आणि तो शिष्टाचार आपल्याला सगळ्यांना पाळावा लागतो. आणि म्हणून त्याच्यावर जरा ते स्किप झाले. म्हणजे मला स्वतःला वाटलं की नाही ते जर स्वीकारलेली गोष्ट असते, ती स्वीकारलेली असते की ती पुढे न्यायलाच पाहिजे आर्ट एंड कॉस्ट, आणि ती नेली. सर
आयोजनामध्ये काही चुका राहिल्या असतील अगदी म्हणजे मला माहिती आहे आम्ही सकाळपासून आज सकाळपासून तर आम्ही खूप हे करतो आणि याच्यामध्ये हे गालातल्या गालात हसणारे अलीकडच्या कडेचे जे विकास भोसले आहेत ना, तुम्ही बिलीव्ह नाही करणार. आणि तुम्हाला मी आता, आपण घरातली माणसं आहे, एकूण 46 वेळेला आम्ही आमची पत्रिका बदललेली आहे. तुम्ही आणि हे कडेचे आहेत ना, हे त्याचे हे आहेत, हिरो आहेत. त्यानंतर आम्ही राहण्याच्या ज्या सुविधा केलेल्या होत्या त्या इतक्या वेळेला एक ठिकाणी बदलून घेतलेल्या आहेत की नाही मला इथे राहायचं आहे. करणार काय तुमचं नियोजन एकतर अगोदर तुम्ही अजून म्हणजे मी खरं तर परत तुम्हाला डोस नाही पाजत, पण तुम्ही लोकांनी ते जे ठरवलेलं एक पार्ट आहे तो तुम्ही करत नाही. म्हणजे तुम्ही रजिस्ट्रेशन करत नाही. तुम्ही येणार आहे नाही मला कळत नाही. मी जेवण करू कसं मला कळतच नाही. किती लोक येणार आहेत, बरं कुठे राहणार आहेत तेही कळत नाही. माझी इच्छा काय तुम्हाला की पुढच्या अधिवेशनांमध्ये तुम्ही ह्या चुका सुधारायच्या. आणखीन दुसरी गोष्ट अशी आहे की तुमच्या सगळ्या मित्रांकडून ही चूक होणार नाही याची काळजी घ्यायची. त्यामुळे इथून पुढची जी काही अधिवेशनं होतील किंवा इथून पुढे एकत्रित संवाद सत्र होतील किंवा एकत्रित याल गप्पा माराल, माझी आता हे सगळ्यांनी इथे पुढच्या अधिवेशनांच्या जाहीर घोषणा केलेल्या आहेत. तुम्ही बसून घ्या ना का, म्हणजे मला टेन्शन येते ना. तुम्ही मला थांबवायचं असेल तर ते सांगा, माझं काही नाही उभारल्यामुळे मला टेन्शन येतं ना की मला संपवायचं काय. मी संपवणारच आहे. फ्यू सेकंद. गोवा हे खूप मजेशीर गाव आहे. ॲक्च्युली गाव म्हणतोय मी कारण मी इथे जवळजवळ 30-32 वर्ष रमलो आहे आणि गोव्याचा आनंद खरं तर तुम्ही घ्यायला पाहिजे. त्यामुळे माझी इच्छा होती की नाही 4ला हे संपवायचं म्हणजे संपवायचं. मान्यजनांनी पण सांगितलं होतं की नाही हे 4ला संपवायचं आणि पुढचा वेळ त्यांना ते फिरतील, सनसेट बघतील, कुठे काहीतरी निवांतपणे चिलिंग होईल. पण ते नाही, आपण आपले पाहुणे आपल्या ह्या सगळ्यांचा शिष्टाचार मग त्यांचे पाहुणचार या सगळ्यांमध्ये आपण वेळ घालवला. मी तुमचा परत वेळ घालवत नाही. इथे आलात तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. माझ्या कोर्टेने टीमचे मला काय आभार मानायची गरज वाटत नाही कारण मी त्यांच्या ऋणांमध्ये आहे, ते माझ्या ऋणांमध्ये आहेत. इथून पुढच्या काळांमध्ये सुद्धा आपण एक छानसं संवाद सत्र की जे डिजिटल मीडियासाठी प्रेरक असेल की जे पूर्णपणे निव्वळ EI असतील किंवा मग ह्या नव्या तंत्रज्ञानाच्या काही हे असतील. म्हणजे सर पण त्याच काळातले तर मी पण त्याच काळातलं की आम्ही ते टोकळे सगळे जोडायचो आणि त्यामध्ये मात्रे चुकायचे, अनुस्वार चुकायचे, जामीनच्या ठिकाणी जमीन व्हायचं, जामीन मंजूर म्हणताना जमीन मंजूर व्हायची. हे सगळं आम्ही केलेलं आहे त्यावेळेला. आणि त्यावेळेनंतर आज तुमच्या पुढे इतकी फास्ट जर्नलिझम आलेलं आहे की मला माझ्या मुंबईच्या दूरदर्शनच्या ऑफिसमध्ये सांगतो की तुला ही लिंक पाठवली आणि तू ह्याला उभा राहा. मला टाइम्स नावाचा माझा रिपोर्टर म्हणतो की अनिल तुला मी लिंक पाठवले, तू ऑनलाईन जॉईन हो. हे आहे आता आणि हे सगळ्यांसाठी महत्त्वाचं आहे. इतकं आपण पुढं गेलेलो आहे की ChatGPTला विचारलं ना की मला हे करायचं आहे किंवा मला हे बरोबर करायचं आहे, हे बरोबर आहे का चूक आहे. हे इतकं फास्ट झालं, इतकं पुढं झालं आहे आणि हे खूप कमी काळात झालं आहे. जगातल्या आत्तापर्यंतच्या सगळ्या तुमच्या पूर्वजांच्या इतिहासांमधला हा सर्वात मोठा फास्टेस्ट बदल आहे आणि तो बदल तुमची पिढी बघतेय, तुम्हाला हे सगळं अनुभवायला मिळतंय. म्हणजे मी त्या अर्थानं पॉझिटिव्ह अर्थानं घेतो की मी किती बदल बघितलेत, मी किती बदल स्वीकारलेत माझ्यामध्ये. तर ते सर्वजण आपण ते सगळे घेऊया, आपण अधिक सक्षम होऊया. मला हे जे फोटो आज लावलेले आहेत ना, माझी इच्छाच नव्हती असे फोटो लावायचे. हे जे बॅकड्रॉप आहे ना, माझी अशी इच्छा होती की चला बदल होतोय, आपण बदलूया. एवढं एकच वाक्य लिहायचं, ही माझी इच्छा होती. पण आपला प्रोटोकॉलचा भाग आहे तो आपण केलाच पाहिजे. तर माझी इच्छा आहे की बदल होतोय, संक्रमण होत आहे, फास्टेस्ट संक्रमण होत आहे. ह्या संक्रमणशील अवस्थेमध्ये आपण आपल्यामध्ये बदल करूया, आपण आपलं संघटन अधिक मजबूत करूया. माने सरांसारखा एक खूप चांगला, खरं तर ते रिटायर्ड झालेले आहेत आणि अशा अवस्थेत सुद्धा इतकं ते कष्ट घेतात. म्हणजे मला स्वतःलाच लाज वाटते की अरे माने सर इतकं जर कष्ट घेत असतील आपल्यासाठी तर मग आपण काहीतरी केलं पाहिजे. त्यामुळं मला असं वाटतंय की हे संघटन अधिक मजबूत करूया. आपले अनेक मित्र असतील, ठिकठिकाणचे मित्र असतील, त्यांना ह्या संघटनेशी जोडूया, त्यांना एकमेकांशी संवाद साधायला हे करूया. आभार काय मानायचे तुमचा, मी आभार काय मानणार आहे. तुम्ही आलात म्हणजे एवढा लांबून आलात ना. बीड एक तर गडचिरोलीवरून आलेत आणि गडचिरोली कुठं आहे तुम्हाला माहिती असेल. म्हणजे मी नर्मदेत होतो तेव्हा गडचिरोलीला गेलो होतो एकदा.
म्हणजे मी सिरंजाला मला जायचं होतं त्यावेळेला गेलो. म्हणजे गडचिरोलीवरनं माणूस इथे आला आहे, म्हणजे बीडमधनं बार्शीमधून ते मग ते अगदी जालना आहे. खूप छान वाटते, म्हणजे मला छान वाटते. मी इथल्या महाराष्ट्र मंडळाचा अध्यक्ष आहे आणि त्या महाराष्ट्र मंडळाच्या वतीनं मी खूप वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवतो आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रातून गोव्यात येणाऱ्या प्रत्येक माणसाचा मी सन्मान केला पाहिजे. प्रत्येक माणसांचा माझ्याकडून काहीतरी हे व्हायला पाहिजे, म्हणून मी सतत प्रयत्न करत असतो महाराष्ट्र मंडळाच्या वतीनं. आणि इथून पुढच्या काळात दयानंद बोल वास्तू बदलताना जरा जाणून घ्यायचं सगळ्यांना. ही वास्तू हा नाही अच्छा सॉरी, तुम्हाला गंमत वाटेल. ही वस्तू आता तुम्ही सांगत होता की एसी लय वाढवलाय तुम्ही, ती काही जण म्हणतात एसी कमी करा. मला त्या मॅडम पण म्हणले एसी कमी करा. म्हटलं बाहेरचं टेम्परेचर एवढं हे आहे ना, आता ते तुम्हाला हे शरीरशास्त्र परत सांगत बसतो तर तुमचा वेळ खाणार मी. तुम्ही बाहेरून आलेला आहात, तुमची बॉडी ॲकॅमलेट होण्यासाठी किमान 24 तास लागतो. त्यामुळे गोव्यात येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या ह्याच्यातून सगळं घाम सुटलेला असतो पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी. तेव्हा बॉडी ॲकॅमलेट होण्यासाठी किमान 24 तास लागतात. मी हिमालयन ट्रेकर असल्यामुळे मला माहिती आहे ते. त्यामुळे तुम्हाला हिमालयन ट्रेकिंगला पहिल्या दिवशी सोडत नाही, तर नुसतंच तुम्ही मनालीमध्ये किंवा डेहराडूनला बसवून ठेवतात, नुसतं बसवून ठेवतात बॉडी ॲकॅमलेटेशन. हे जे एसीचं टेम्परेचर ठेवलं होतं त्याचं कारण असं होतं की तुमची बॉडी कूल राहावी, कारण तुम्ही बाहेर जाता आत येता त्याच्यासाठी ते टेम्परेचर ठेवलं होतं. हां, ही वस्तू आम्ही घ्यायला गेलो. ह्या वस्तूचं बुकिंग साधारणपणे 1 वर्षाचं असतं आणि 1 वर्षभर तुम्हाला तुमचे कार्यक्रम ठरवायचे असतील तर 1 वर्ष तुम्हाला हे मिळत नाही. त्यामुळे 1 वर्ष ठरवा काय ठरवायचं तर ते. मग आम्ही ठरवलं की नाही ही घ्यायला पाहिजे. ही जी बिल्डिंग आहे ही चार्ल्स कोरियानी बांधलेली बिल्डिंग आहे. ही बिल्डिंग एका खूप जगातल्या सर्वात चांगल्या किंवा वेगळ्या ह्याने बांधलेली आहे. चार्ल्स कुरियन हे सगळं हे आहे. आता ह्यामध्ये काही बदल केलेले आहेत. आत्ता म्हणजे जस्ट ही सुरू होऊनच 2-3 महिने झालेले आहेत. मध्ये खूप चेंजेस केलेले आहेत. पण ही बिल्डिंग ऐतिहासिक बिल्डिंग आहे. मी जिथे उभा आहे तिथे दलाई लामानी भाषण दिलेलं आहे. मी जिथे उभा आहे तिथे APJ अब्दुल कलामांनी भाषण दिलेलं आहे. म्हणजे इतक्या मोठ्या लोकांनी इथं या व्यासपीठांवरून आपले मतं व्यक्त केलेले आहेत, हे व्यक्त केले नाही. आणि मग माने सर म्हटलं की नाही ते काय सांगू नका मला तुम्ही, ते आपलं जे अधिवेशन आहे ते कला अकादमीमध्ये होणार. बस मग आता इकडे आलो त्यावेळेला आम्हाला जेव्हा तारखा पाहिजे होत्या तेव्हा त्यांनी सांगितलं की नाही हे तुम्ही जे सांगता ह्या सगळ्या तारखा आमच्या बुक आहेत. मग इथे एक आमचे प्रदीप गावकर म्हणून प्रोग्राम अधिकारी आहेत, त्याला म्हणलं की बाबा रे प्लीज मला काही ॲडजस्ट कर. किमान दोन जे स्लॉट असतात त्याचे 3 स्लॉट असतात आणि ते 3 स्लॉटमधला 1 स्लॉट मला तर दे, किमान 1 दे. मग मी परत त्याच्यात मी दादागिरी करतो, तुम्हाला माहितीसाठी सांगतो, अशा चांगल्या कामांसाठी मी दादागिरी करतो. त्यामुळे मी म्हटलं की नाही मला दुसरा पण स्लॉट दे. मी 2 स्लॉट बुक केले आणि हे आम्हाला प्रदीपमुळे ही वास्तू मिळाली. आणि त्या अर्थानं आता ह्या वास्तूच्याबद्दल मी पण खूप परत बोलेन, मी थांबतो. कारण काय आहे की ही वास्तू मिळाली. तुम्ही सकाळपासून या सगळ्या परिसरांमध्ये आहात. मला वाटते म्हणजे हे शक्य नाही. म्हणजे कसं असतं की प्रत्येक जणांना बरोबर असतोच असं काही नाही. आमच्याकडून पण काही चुका झालेल्या असतील, आमच्या कोर टीमकडून पण आपल्या असुविधा झाल्या असतील. त्याच्याबद्दल मी मनापासून आपले म्हणजे क्षमा मागतो. जे काही चुका असतील त्या माझ्या पत्रात टाका. जिथला आनंद जेवढा तुम्हाला काही घेतला असेल तर तुम्ही घेऊन तुमच्याबरोबर जा. तुम्ही अगदी मनापासून आनंदी असाल तर ते मला जास्त बरं वाटतंय. माने सर, व्यासपीठाचे मी आपले आभारी आहोत. तुम्ही आमच्या कोर टीमचे आहात, त्यामुळे आभारी मानायचं काही तसं वैयक्तिक गरज नसते. पण तुम्हीच लांबून आलेला आहात. आता आभार ऐकण्यासाठी अनेक तुमचे मित्रमंडळ इथे नाही आहे, त्यांना पण सांगा की अनिल पाटीलनी तुमचा आभार मानलेला आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वांचे मनापासून आभार. हा कार्यक्रम संपला असा मी जाहीर करतो. इथून पुढेही पुन्हा आपण भेटणार आहोत. कला अकादमीमध्येच भेटूया, एखादं छान सत्र घेऊया. कोर कमिटीच्या मंडळीने एकत्रित यावं आणि त्याचा एक फोटो काढूया. फोटो काढायची इच्छा आहे. मॅडम तुम्हाला बोलायचं. प्रदेश कार्यकारिणी यांच्या वतीनं आपला सत्कार इथं करता येते. हे यशस्वी असं अधिवेशन पार पडल्याबद्दल सन्माननीय अनिलजी पाटील सर, प्रदेशाध्यक्ष गोवा, तुमचा सन्मान महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी यांच्या वतीने इथं होतोय. मी विनंती करते सन्माननीय अनिलजी पाटील साहेबांनी आपला सन्मान इथे स्वीकारावं. एकदा जोरदार टाळ्यांची दाद अनिलजी पाटील यांच्यासाठी आपण देऊयात, कारण त्यांच्यामुळे आपण इथे गोव्यामध्ये आलेलो आहोत आणि त्यांच्यामुळे हे यशस्वी असं महाधिवेशन आपण इथे अनुभवत आहोत. अरे जोरदार टाळ्या अनिल पाटील सरांसाठी, एकदा जोरदार टाळ्या. थँक्यू.
आणि याचसोबतच आणि यानंतर सन्माननीय माने साहेबांच्या परवानगीनं हा कार्यक्रम अधिवेशन इथे संपन्न झालेला आहे. मी विनंती करते आपण सर्वांनी कृपया जर भेटायचं असेल माने साहेबांना तर भेटू शकता. या निमित्तानं आवर्जून इथं उपस्थित असलेल्या गावंडे मॅडम यांचाही सत्कार इथं होतोय. सन्माननीय राजा माने साहेबांना मी विनंती करते माने साहेबांनी आपल्या शुभ हस्ते गावंडे मॅडम यांचा सत्कार इथे करावा. सन्माननीय माने साहेबांना विनंती आपण गावंडे मॅडम यांचा सत्कार इथे करावा कारण सकाळपासून त्यांचं सहकार्य आणि योगदान यासाठी इथे लाभलेलं आहे. सन्माननीय गावंडे मॅडम. जुमोट जगह है लक्षण पड़े गरजे उपयोग मैम वीडियो अच्छी तिकलोड़ा జుమోట్ చేయి ముఖం ఎందుకు చూపిస్తాం అంత అందరు పండుగ మందిలకు ఏం బాగా ఎందుకు చూపిస్తాం మా బొమ్మన్నాడు ఏ అనే వాళ్ళకి సైడ్ ఇవ్వండి రా अने ये जरा साइड दे वो अनिकेत शेट तुमनी सरको ए अगले जुमोट जी तुम जुमोट जी लाइन से डायरेक्ट लाइन से विशाल सर सकाळपासून लाइन से तुम्ही बोललेले पण लाइन से तेवढं असेल तर मग नंबरवर येतं तुम्हाला खूप मोठा फाईल असतो मेल करावा टेलिग्रामला येणार म्हणजे साधारणतः 20-30 जीबीचा काय होतं व्हिडिओ पाहिजे ठीक आहे तुम्ही नंबर घ्या ना सर कॉपी ड्राईव्ह आणलाय सर आता दिलं तर कट नाही त्याला कॉपी पेस्टला खूप वेळ होतो मग तुमचा क्लिप मला काढून द्यावा लागेल होय ना मग अगदी सुरुवातीलाच आहे सर काका नाही पण ते कट करून तुमचा ट्रिप करायला खूप वेळ लागेल कॉपी पेस्ट करून पेन ड्राईव्ह दिलं तर नाही मोठी व्हिडिओ तर खूप वेळ लागेल त्याला साधारणतः 1.5-2 तास लागेल कशाला कॉपीवर कारण सकाळपासूनचा व्हिडिओ एकच जॉईंट आहे कुठे नाही सकाळचं एकदम सुरुवातीची 10 मिनिटं नाही पण ते कट करून हे भेटले प्रिंटरवाला वेळ लागेल काय होतं त्याला शिक्का येतो ना नाही येत नाही आहे की ते लाईव्हला आहे याच्यामध्ये शूट केलेलं हां शूट केलेलंच पाहिजे नाही शूट केलंच मग तुम्ही नंबर घ्या ना टेलिग्राम यायचं नाही सर एवढा हेवी चिन्ह गुंडाळ आहे दुसऱ्या कॉलवर बसते
हो तिथे आहे माझं कॉल. पेनड्राईव्ह आहे पण मला कार्ड बारशी सगळे या बारशी. सर पण मग तू टेलिग्रामला यायचा नाही की एवढा हेवी व्हिडिओ नाही तुमचं ट्रिम केलेलं तेच होतं तेवढं मोठं तेवढं नाही पण माझ्या तुमचं जेवढं हो तुमचं जे काय 10 मिनिटात हां तेवढं 1 GB पर्यंत होईल टेलिग्रामला मेलला व्हॉट्सअपला पण येते 1 GB पर्यंत काय प्रॉब्लेम कारण म्हणलं तुमचे कार्यक्रम थांबतो त्यानंतर तेवढं दिलं तर सर मला जाता येईल नाही मला द्यायला काय नसतं जे कार्ड असतं ना ते कार्ड वगैरे सगळं आपलं ऑफिस नाही असतं तिथं जाऊन कॉपी वगैरे ऑफिस जवळ आहे का लांब नाही प्रॉपर महाराष्ट्र मी सोलापूर मी पंढरपूरच आहे की आपण आत्ता रात्री निघणार ना मग तिथं जाऊन उद्या तुम्हाला पाठवायचं असं आहे तुमचं बल्लाळ नाव म्हणून बल्ला नंबर हा बरोबर आहे हो हो सोलापूरला कुठं असतं आपलं मॅन सिटी ना कुठं पाणी टाक अक्कलकोट सांगितलं सोलापूरला प्रॅक्टिस होतो मिलिंद थोडं त्यांच्याकडे सोलापूर घेतो पण मुलाखत आपल्या न्यूज चॅनलला तिथं